यू सारची युसारची काय बघितली? युनिव्हर्सल सिंक्रोनस असिंक्रोनस रिसिव्हर आणि ट्रान्समीटर. बरं, अजून काय बघितलं शेवटचा टॉपिक? शेवटचा आपण हाफ डुप्लेक्स म्हणजे काय म्हणजे टाइप्स बघितले, टाइप्स. त्याचे आठवतंय का? हो बरोबर ना? सिम्प्लेक्स, डुप्लेक्स, हाफ डुप्लेक्स, का नाही? आठवत. मग लगेच विसरून जाताय तुम्ही. कसं काय व्हायचं लगेच विसरून जाताय? ठीक आहे, जॉईन होतात का नाही सगळी बरं? ओके, बरं, मला वाटतं आता स्टार्ट करायला काय हरकत नाही, बाकीचे जॉईन होतीलच. पटपट व्हा रे लवकर, सारखं. ओके, काल जे काय आपण पॉइंट्स बघितले त्यामध्ये काही प्रॉब्लेम कुणाला इतरांना की काय लक्षात आला नाही एखादी गोष्ट आणि आता रिपीट करायची सर गरज आहे असं काय आहे का कोण? हॅलो, कालचे आपले पॉइंट्स झाले त्यामध्ये एखादा पॉइंट लक्षात आलेला नाही असं कोण आहे का? अरे रिप्लाय द्या, मी काहीतरी विचारतोय तुम्हाला. सर मग सगळ्यांनी व्हिडिओ सुरू करा, तुम्हाला त्याशिवाय लक्ष देत नाही सांगितलेलं. पटकन चालू करा सगळ्यांनी व्हिडिओ, पटकन. अजून एकानेही चालू केलेला दिसत नाही व्हिडिओ. अनम्यूट करास. सर्वांना आवाज येतोय का? उमा गुत्तेडकर, अनुष्का शिंदे, हिंदवी जाधव, श्रद्धा शिंदे, योगिता बागल. व्हिडिओ सुरू करा, व्हिडिओ व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करा, व्हिडिओ. तुम्ही लेक्चर मध्ये आहात की नाही ह्याशिवाय मला लगेच व्हिडिओ सुरू करा म्हणलं की गायब. ठीक आहे, मला तुम्ही रिप्लाय दिल्याशिवाय मला कसं समजणार तुम्ही काय म्हणताय ते? अजूनही कुणीही चालू केलं नाही, एक 3 जण सोडले तर. का बरं तिघांनाच ऐकायला येते बाकीच्या ऐकायला येत नाही का? हॅलो, अनुष्का शिंदे, हिंदवी जाधव, श्रद्धा शिंदे, योगिता बागल, तुम्हाला ऐकायला तर येते का? पौर्णिमा इंगुलकर, अंकिता साळुंखे, अजून कोण कोण दिसते? प्रथमेश डफळ, प्रीती कदम, शीतल क्षीरसागर, श्रद्धा शिंदे, श्रद्धा चव्हाण. पटपट पटपट सुरू करा. रिकामा असं बसायचं नाही. लेक्चरला आपण रेग्युलर कॉलेजला येऊन असंच बसतो का? ज्याचा व्हिडिओ चालू नसणार आहे त्याला मी मीटिंग मधून आता लेफ्ट करणार आहे, लेक्चर मधून बाहेर काढणार आहे.
परत मग म्हणू नका. आणि आज जे काही शिकवणार आहे मी, मग ते तुम्हाला नंतर समजेल की किती महत्वाचं होतं ते. कोणतरी वही पेन पेन्सिल घेऊन बसलंय का? भाऊ सगळ्यांनी मला नोटबुक दाखवा तुमच्या. आपण हातात वही आणि पेन घेऊन बसलाय, भाऊ मला दाखवा. इथंच समोर, मोबाईलच्या समोर दाखवा मला. 1 2 3. अजून बाकीच्या ऐकायला गेलेलं दिसत नाही. नुसतं घेऊन पण बसायचं नाही, नोट्स पण काढायची. आम्ही एवढं हे करून बसतोय, तयारी एवढी ऑनलाईन साठी करतोय, आणि तुम्ही एवढं लाईटली घेताय त्याला कॅज्युअली. कसं काय होणार? हा, 10-15 मिनिटं त्याच्यावरती जात आहेत. चालू करा, ऐकायला येते काय, हे काय ते काय. ठीक आहे. तर आपण काल काही सिरियल कम्युनिकेशन बेसिक्स पाहत होतो, सिरियल कम्युनिकेशनचे. आणि या बेसिक्स मध्ये आपण एक सुरुवातीला पॅरलल आणि सिरियल कम्युनिकेशन किंवा पॅरलल डेटा ट्रान्सफर अँड सिरियल डेटा ट्रान्सफर याच्यामधला डिफरन्स स्टडी केला होता आपण. त्यानंतर काही टाइप्स सिरियल कम्युनिकेशन आणि पॅरलल कम्युनिकेशन मध्ये आपण सिरियलला प्रिफर करत सिरियल कम्युनिकेशन मधले काही टाइप्स स्टडी केलेले होते. आणि सिरियल कम्युनिकेशन त्यामधले 2 टाइप्स वेगवेगळे, एक सिंक्रोनस असिंक्रोनस ॲज वेल ॲज टाईप ऑफ कम्युनिकेशन किंवा टाइम ऑफ कम्युनिकेशन. त्याच्यावर आपण म्हणू शकतो की सिम्पलेक्स, डुप्लेक्स, हाफ डुप्लेक्स असा स्टडी केलेला होता. बरोबर. आता आज जे आपण पॉइंट्स पाहणार आहोत, ते पॉइंट्स किंवा त्या ज्या गोष्टी असणार आहेत, त्या पण बेसिक्स असणार आहेत सिरियल कम्युनिकेशन साठीच्या. सो त्याचा आपल्याला उपयोग कुठं आणि कसा होऊ शकतो, बरोबर. किंवा सिरियल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा किंवा कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, हे सर्व आपल्याला आज लक्षात येईल. आता त्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल पहिल्यांदा हे समजून घेण्याची गरज आहे की सिरियल कम्युनिकेशन होतोय म्हणजे आपण थोडक्यात, तुम्ही जो डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये पॅरलल टू सिरियल कन्व्हर्टर पाहिलेला असेल, बरोबर. हे पॅरलल टू सिरियल कन्व्हर्जनचं काम थोडक्यात तिथं होतंय, आणि त्यानुसार आपला डेटा काय केला जातोय, ट्रान्समिट केला जातोय. पण हा ट्रान्समिट करत असताना तुम्ही सिंक्रोनस ॲज वेल ॲज असिंक्रोनस अशा गोष्टी पण पाहिल्या, आणि त्यातून तुमच्या हे लक्षात आलं की काहीतरी एक रिलेव्हन्स किंवा संबंध आहे डेटा ट्रान्समिट करत असताना, किंवा काहीतरी आपण जसं सांगितलं युनिव्हर्सल सिंक्रोनस असिंक्रोनस, म्हणजे पूर्ण युनिव्हर्समध्ये माहीत असणारा आपण काहीतरी एक रूल्स सेट करतोय, बरोबर. रूल्स काय करतोय, सेट करतोय. व्हाय? बिकॉज जसं यू आर्ट और यू सार्ट हे जर आपण पाहिलं, तर याचा अर्थच तुम्हाला मिनिंगच किंवा याचा लॉंग फॉर्मच आपल्याला हे सांगतोय की युनिव्हर्सल बस आहे ही, बरोबर. किंवा युनिव्हर्सल ट्रान्समिटिंग और रिसिव्हिंग डिव्हाइस आहे. युनिव्हर्सल म्हणजे काय, तर कोणत्याही एंडला जरी तुम्ही गेला तरी याचं कम्युनिकेशन सिस्टीम जी काही असणार आहे, ती कम्युनिकेशन सिस्टीम एकच रूल्स, एकच स्टँडर्ड्स फॉलो करत असणार आहे. आणि हे जे एकच रूल किंवा एकच स्टँडर्ड फॉलो करतं, त्याला काय म्हणतात, प्रोटोकॉल्स. ठीक आहे, तुम्ही ऐकला असेल वर्ड हा, प्रोटोकॉल. ओके. सो what it means by protocol? A protocol is a set of rules agreed by both sender and receiver. ओके. सो प्रोटोकॉल म्हणजे काय,
protocol is a set of rules agreed by both sender and receiver. Receiver. आता आपण लेक्चर किंवा आता ऑनलाईन एक लेक्चर मी कंडक्ट करतोय आणि आपल्यामध्ये एक अनडिफाईन्ड किंवा एक असा एक रूल आपल्या दोघांमध्येही अग्रीड रूल आहे. काय की बाबा मी जर शिकवत असताना इंग्लिशमध्येच शिकवेन, मी शिकवत असताना मराठीमध्ये शिकवेन, किंवा मी शिकवत असताना तुम्ही व्हिडिओ तुमचा सुरूच ठेवला पाहिजे, मी शिकवत असताना तुमचा ऑडिओ सुरूच ठेवला पाहिजे. म्हणजे हे एक आपण एक रूल्स तयार केलेले आहेत, किंवा सर्वांनी 11:30ला जॉईन झालं पाहिजे. हे आपण काय केलेले आहेत, रूल्स तयार केलेत. आणि आता हेच समजा लेक्चर असेल आणि या लेक्चरला कोण बाहेरचं जर जॉईन होत असेल, त्यांनी जर आपले रूल्स फॉलो केले तर आपण त्याला या लेक्चरला ऍडमिट करू शकतो. बरोबर. सो जर त्याला टेक्निकल वर्ड्समध्ये इन कम्युनिकेशन ऑर इन सिस्टीम डिझाईन वी कॉल्ड इट ॲज प्रोटोकॉल. ओके. सो प्रोटोकॉल म्हणजे लक्षात आलं सर्वांच्या, प्रोटोकॉल इज अ सेट ऑफ रूल्स अग्रीड बाय बोथ सेंडर्स अँड रिसिव्हर्स. पण हे सेट ऑफ रूल्स कुठल्या गोष्टीचे असू शकतात किंवा कुठल्या गोष्टीची रिलेटेड असू शकतात. आपण हा जो प्रोटोकॉल पाहत आहे तो प्रोटोकॉल कशाशी रिलेटेड पाहतोय, कम्युनिकेशनशी रिलेटेड. बरोबर. सो रूल्स कशाशी रिलेटेड असतील, कम्युनिकेशनचे रिलेटेड असतील. मग रूल्स काय काय असू शकतात, काय काय रूल्स असू शकतात. फर्स्ट, सिरियल कम्युनिकेशन सपोज आपण जर इस्टॅब्लिश करणार आहे तर हा डेटा कसा पॅक केलेला आहे, हाऊ data is packed. Okay. Then how data bits makes a character. आपण वन बाय वन बघू. अजून काय असेल, और when the data starts or ends. सो ऍटलिस्ट आपलं जे कम्युनिकेशन प्रोटोकॉल आहे त्यात हे ऍटलिस्ट 2-3 रूल्स सेट केलेले असतील किंवा डिफाईन केलेले असतील. म्हणजे आपल्या थोडक्यात आपल्या लेक्चरला आपण 3 रूल्स सेट केलेत की 11:30 वाजताच सर्वांनी जॉईन व्हायचं, सर्वांनी व्हिडिओ चालू करून जॉईन व्हायचं, सर्वांनी ऑडिओ सुरू ठेवून जॉईन व्हायचं. म्हणजे हे 3 जे रूल्स जो फॉलो करेल तो त्याला आपलं जे काही लेक्चरमध्ये असणारं डिस्कशन आहे ते व्यवस्थित समजेल, ऐकायला येईल. जो हे 3 रूल फॉलो करणार नाही त्याला हे ऐकायला येणार नाही किंवा समजणार नाही. तसंच इन सिरियल कम्युनिकेशन पर्पज perspective, protocol is a set of rules agreed by both sender as well as receiver. On which perspectives? First, how data is packed. Packing of data means, पहा, सपोज मला जर एखादी फाईल ट्रान्समिट करायची आहे ए कडून बी कडं, बरोबर, तर मी फाईल ट्रान्सफर करत असताना ती फाईल एकाच झटक्यात ट्रान्सफर होईल का? नाही. दिस फाईल विल बी ट्रान्सफर्ड 1 बीट बाय 1 बीट. ओके. ऍट अ टाइम एकच बीट ट्रान्सफर होत असेल, सिरियल कम्युनिकेशन असल्यामुळे फक्त ते 1 बाय 1 बाय 1 बाय 1 बीट असं या फॉर्मॅटमध्ये ट्रान्समिट होत असेल. पण रिसिव्हिंग एंडला बीला समजलं पाहिजे की हे फाईल मधलं कुठली बाईट आहे, कुठला डेटा आहे. बरोबर. का? म्हणून तर आता आपण हे बिट्स कन्सिडर करतोय, पण मेमरीवरती सेव्ह होताना हे बिट्सच्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह होणार आहे. पण आपण ज्यावेळी त्याला रीड करतो त्यावेळी आपण काय करतो, त्याला 4-4चा असे ग्रुप्स तयार करतो. बरोबर. किंवा 8चा ग्रुप तयार करून त्याला म्हणतो एक बाईट. बरोबर. आणि त्या बाईटला हेक्साडेसिमल रिप्रेझेंटेशन करतो आपण असं. म्हणजे मला रिसिव्हिंग एंडला इथून जर मी 7F सेंड करत असेल तर रिसिव्हिंग एंडला सुद्धा 7F रिसिव्ह झालं पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल, मला सिरियल आलेला डेटा परत त्याला पॅरलल मध्ये कन्व्हर्जन केलं पाहिजे. बरोबर. इकडून जो लाईनवरून सिरियल डेटा आलेला आहे तो पॅरलल मध्ये मला पण कन्व्हर्जन केलं पाहिजे. म्हणजेच जर LSB पहिल्यांदा सेंड करत असेल तर पॅरलल मध्ये कन्व्हर्जन करताना सर्वात पहिल्यांदा आलेलं बीट सर्वात इकडे ठेवलं पाहिजे. किंवा सेंड करणार जर MSB पहिल्यांदा सेंड करत असेल तर मी इकडं सेव्ह केलं पाहिजे. बरोबर. म्हणजे मला हे समजलं पाहिजे की जो माल येतोय माझ्याकडं किंवा जो डेटा येतोय माझ्याकडं त्याचं पॅकिंग कसं आहे.
बघा पॅकिंग हा वर्डचं लक्षात आलं का? फॉर हो एक्झाम्पल, ही एक लाईन आहे आणि या लाईन वरून डेटा वन बाय वन सेंड होतोय, बरोबर? हम्म, जर फर्स्ट इकडून LSB लिस्ट सिग्निफिकंट बीट जर पहिल्यांदा येणार असेल, तर रिसिव्हिंग एंडनं हे LSB त्याच्या पॅरलल सेक्शन मध्ये या या प्लेसला सेव्ह केलं पाहिजे, बरोबर? हो बरोबर. जर MSB फर्स्ट येत असेल तर ते या प्लेसला सेव्ह केलं पाहिजे. जर चुकून पोझिशन जर चेंज झाल्या तर डेटा जो काही येणार आहे तो डेटा करेक्ट रिसिव्ह होईल का? नाही. नाही होणार. नाही, बरोबर. म्हणजेच ह्या येणाऱ्या डेटाची पॅकिंग कशी आहे हे सेंडरला माहित असली पाहिजे, ऍज वेल एज रिसिव्हरला सुद्धा माहित असली पाहिजे. सेंडरने अजून किंवा सेंडरला हे माहित असलं पाहिजे, कोणताही डेटा बाईट सेंड करत असताना फर्स्ट मला LSB सेंड करायची आहे, त्यानंतर LSBचं पुढचं बीट, नेक्स्ट बीट असं करत करत लास्टला MSB सेंड करायची आहे, बरोबर. सेम रिसिव्हरला पण हेच माहित असलं पाहिजे की सर्वात पहिल्यांदा मला LSB मिळणार आहे, नंतर LSB नंतरचं बीट, असं करत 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 MSB मला रिसिव्ह होणार आहे. तर आणि तरच आपलं कम्युनिकेशन किंवा आपल्याला जो काही डेटा आपण रिसिव्ह करणार आहोत तो डेटा करेक्ट फॉर्मॅटमध्ये किंवा एरर फ्री डेटा आपल्याकडे रिसिव्ह होऊ शकतो, बरोबर. हा लक्षात आलं? का प्रोटोकॉल महत्वाचा आहे? जर हे माहीत नसेल तर सेंडर मे बी पहिल्यांदा MSB सेंड करेल आणि रिसिव्हर ते MSB ला LSB मध्ये ठेवेल, डेटा चुकला आपला. हो म्हणजे कम्युनिकेशन जरी बरोबर झालं तरी सुद्धा कम्युनिकेशन ही विथ एरर झालेलं आहे किंवा त्यामध्ये एरर इंट्रोड्यूस झालेली आहे. सो असं होऊ नये म्हणून आपल्याकडं एक रूल डिफाईन केलेला असला पाहिजे की पहिल्यांदा कोणतं बीट सेंड करायचं, त्यानंतर कोणतं बीट सेंड करायचं, हा रूल्स डिफाईन करून तो ट्रान्समीटर ऍज वेल एज रिसिव्हर दोघांनाही तो रूल माहीत असला पाहिजे किंवा तो दोघांनाही तो पटला पाहिजे, दोघांनीही ते पटला पाहिजे. अदरवाईज माहित आहे पण तो सेंडर MSB सेंड करतोय आणि रिसिव्हर तो LSB मध्ये ठेवतोय, माहित असून काय उपयोग आहे का? नाही. बरोबर. सो बोथ पार्टीज म्हणजे कुठले? सेंडर ऍज वेल एज रिसिव्हर मस्ट बी अग्रीड ऑन दोज रूल्स. ओके. आणि त्यापैकी आपण एक पहिला रूल काय बघितला? हाऊ डेटा इज पॅक्ड. क्लिअर सर्वांना? हो डेटा पॅकेजिंग कसं रिस्पॉन्सिबल किंवा प्रोटोकॉलमध्ये डेटा पॅकेजिंग बद्दल इन्फॉर्मेशन ही लिहिलेली असते किंवा दिलेली असते. नेक्स्ट जे प्रोटोकॉल मधलं जे इम्पॉर्टंट भाग आहे जो प्रोटोकॉलशी निगडीत किंवा त्याशिवाय प्रोटोकॉल कम्प्लीट होऊ शकत नाही, तो पार्ट मीन्स असं झालं. हाऊ डेटा बिट्स मेक्स अ कॅरेक्टर or how data bits constitutes a character. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, तुम्हाला माहिती आहे ए हे लेटर ए आहे, बरोबर. याला जर हो आपल्याला राईट करायचं असेल किंवा याला जर आपण सेव्ह करत असेल तर याची ऍक्च्युअली ASCII व्हॅल्यू और ASCII कोड याचा मेमरीवरती किंवा इलेक्ट्रॉनिक सिस्टीम मध्ये सेव्ह केला जातो, बरोबर. आता ASCII व्हॅल्यू ही एक स्टँडर्ड आहे, बरोबर. जर हीच जर स्टँडर्ड नसती तर कुणीही कुठलाही कोड लिहिला असता, बरोबर. म्हणजे एच हो नाही तर आपल्याकडे जेवढे अल्फाबेट्स आहेत A to Z, स्मॉल a to स्मॉल z, 0 to 9 आणि काही आपले स्पेशल कॅरेक्टर, ह्या सगळ्यांना काय आहेत? व्हॅल्यूज, स्टँडर्ड व्हॅल्यूज डिफाईन केलेल्या आहेत. जर ह्या स्टँडर्ड व्हॅल्यूज नसतील तर आपण काही लिहू शकलो असतो. म्हणजे मी झिरोला एका वेगळ्या हेक्साडेसिमल व्हॅल्यूनं रिप्रेझेंट केलं असतं, दुसऱ्या कोणी अजून दुसऱ्या प्रकारे रिप्रेझेंट केलं असतं, बरोबर. फॉर एक्झाम्पल, आता हेच एक्झाम्पल घेऊया. झिरोची जर ASCII व्हॅल्यू बघितली तर झिरोची ASCII व्हॅल्यू आहे 30H, बरोबर. 30H हे जर कोड असेल आणि त्याला जर आपण कॅरेक्टरच्या फॉर्मॅटमध्ये जर राईट करत असू तर 30H असल्यानंतर तिथं डिस्प्ले काय होईल किंवा तिथं राईट केलं काय जाईल? 0, बरोबर. झिरो ओ नाही येते, 0 आहे. म्हणजे हे जर आता अमेरिकन स्टँडर्ड किंवा ASCII हा जो काही कोड आहे या कोडमध्ये हे डिफाईन केलेलं आहे, त्यामुळे ऑल ओव्हर दी वर्ल्ड हाच
कॅरेक्टरचा किंवा कॅरेक्टरचा कोड तयार करण्यासाठीचा प्रोटोकॉल फॉलो केला जातोय. म्हणून कुठलंही अमेरिकेत तयार झालेल्या कम्प्युटरवरची डी की प्रेस झाली तरी आपल्याला स्क्रीनवरती डीच दिसते. भारतात तयार झालेल्या कम्प्युटरवरची जरी की प्रेस झाली तरी स्क्रीनवरती आपल्याला डीच दिसते. त्याचं कारण काय? बिकॉज इन दिस ASCII coding format we have standardized a character formation. ओके, म्हणजेच आपलं कॅरेक्टर कसं तयार होणार आहे, त्यात किती बीट्स असणार आहेत, हे सगळं आपण प्रोटोकॉलमध्ये डिफाईन करू शकतो किंवा डिफाईन करता येतं. क्लिअर? सो इन प्रोटोकॉल or there is a हो important assumption written about how data bits makes a character or how any character can be designed or transmitted. Okay, next important term or next important हा thing about protocol is when data starts or when data ends. ओके, आता हे स्टार्ट्स आणि एंड्स हे का महत्वाचं आहे? तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली असेल, ज्यावेळी आपण काहीतरी डेटा सेंड करतोय, म्हणजे मी हे परत परत तेच गोष्ट रिपीट करतोय पहा. सपोज मला जर हाच, आता मी हेच एक्झाम्पल परत एकदा घेतो, मला 0 सेंड करायचे आहेत. आता जरी 0 दिसत असतील तरी 0 हे एक कॅरेक्टर आहे, बरोबर? किंवा 0 थोडं कन्फ्युजिंग करत असेल तर मी इथं एक्झाम्पल घेतो 5चं. सपोज मला 5 हा नंबर मला सेंड करायचा आहे, ठीक आहे. जर 5 हा नंबर तुम्ही हा पाहिलात तर 5 हे एक काय अल्फाबेटिकल न्यूमरिकल व्हॅल्यू आहे, बरोबर? आता हा नंबर ऍक्च्युअली मेमरीवरती किंवा आपल्या स्टोरेज सिस्टीमवरती जर सेव्ह करायचा असेल तर ASCII फॉर्मॅटमध्ये हा कसा होईल? 35H. आणि हाच बायनरी किंवा मेमरीवरती सेव्ह होताना सेव्ह कसा होईल? 0011 0101. बरोबर? म्हणजे मेमरी सिस्टीमवरती किंवा एखाद्या रजिस्टरमध्ये असताना हा नंबर असा असेल, ठीक आहे. आता जर हाच नंबर मी ट्रान्सफर करायला गेलो सिरियली तर 1010 या व्यतिरिक्त याच्यामध्ये काय आहे का दुसरं? नाही. आता फक्त या 5 असतानाच असेलच तर त्यावेळी त्या केसमध्ये ठीक आहे. पण याच्या जर पाठीमागं अजून जर दुसरा कुठला नंबर असेल तर ह्या सपोज 0101 तर रिसिव्हिंग एंडला हे समजलं पाहिजे की पहिला नंबर जो सुरू झालाय तो कुठं संपतोय. पहिला नंबर सुरू झालेला इथं संपतोय हे रिसिव्हिंग एंडला समजलं पाहिजे. किंवा याच्या आधी सुद्धा एखादा नंबर असू शकतो. सो हा नंबर इथून सुरू झालाय आणि इथंच संपतोय हे रिसिव्हिंग एंडला सुद्धा समजलं पाहिजे किंवा रिसिव्हरला सुद्धा हे समजलं पाहिजे. त्यासाठी काय केलं जातं? ज्यावेळी कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करत असताना कुठलाही डेटा सेंड करायच्या आधी त्या डेटाच्या आधी एक बीट सेंड केलं जातं आणि त्याच्यानंतर एक बीट सेंड केलं जातं आणि त्या सुरुवातीच्या बीटला म्हणतात स्टार्ट बीट आणि शेवटच्या बीटला म्हणतात स्टॉप बीट. म्हणजे हे इथं एक स्टार्ट बीट असेल, या बीटला पाहून रिसिव्हरला समजेल अरे हा आता एक नवीन डेटा येत आहे, म्हणून रिसिव्हर काय करेल? त्याला नवीन ठिकाणी ठेवेल. तसंच इथलं हे जे एंड किंवा स्टॉप बीट आहे हे स्टॉप बीट बघून रिसिव्हरला समजेल की आतापर्यंत जे काही येत होतं ते हे पहिल्या डेटा मधलं होतं, त्यामुळे आता इथं हा पहिला डेटा संपलेला आहे. आता इथून पुढचं जे काय असेल ते नवीन मला स्टार्ट बीट येईपर्यंत मी ते रिसिव्ह करणार नाही. ती काहीतरी आर्बिट्ररी व्हॅल्यू असू शकते. सो स्टार्ट बीट काय असावं? आता जरी स्टार्ट बीट जरी आपण म्हणत असलो तरी ते असताना आयदर काहीतरी 0 तरी असेल किंवा 1 तरी असेल. तसं स्टॉप बीट 0 तरी असेल किंवा 1 तरी असेल, कारण ते डिजिटल डेटा आहे. म्हणजे स्टार्ट बीट काय असावं, कसं असावं हे सुद्धा प्रोटोकॉलमध्ये आपण सांगून ठेवू शकतो रिसिव्हरला. हा जर एका मागोमाग 1-2 वेळा 1 आले तर त्याला म्हणायचं स्टार्ट बीट, असं आपण रिसिव्हरला सांगून ठेवू शकतो. त्याच वेळेलाच ट्रान्ससेंडरला पण सांगू शकतो तुला ज्यावेळी डेटा पाठवायचा आहे त्यावेळी सगळ्यात आधी 2 एक पाठवायचे आणि त्याच्या मागे डेटा पाठवायचा. म्हणजे हा जो पॉइंट आहे, व्हेन डेटा बिगिन्स
and when data ends, this agreement is also very much important in protocol. ओके, सो प्रोटोकॉल आपण डिफाईन केला आणि त्या डेफिनेशन मध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे protocol is a set of rules agreed by both senders as well as receivers on which aspect. First, how data is packed, डेटा कसा कंबाईन केलेला आहे किंवा कसा एकत्र करून सेंड करतोय, त्याचा सिक्वेन्स काय असेल, त्याचं फॉर्मॅटिंग कसं असणार आहे, बरोबर. देन हाऊ डेटा बिट मेक्स अ कॅरेक्टर, एखादं कॅरेक्टर जर मी सेंड करत असेल तर त्या कॅरेक्टरला बिट्सच्या फॉर्मॅटमध्ये कसं रिप्रेझेंट केलं जाईल. अँड थर्ड, व्हेन डेटा स्टार्ट्स और व्हेन डेटा एंड्स और स्टॉप्स. क्लिअर? प्रोटोकॉल हो म्हणजे काय क्लिअर सर्वांना? हो ह्या तिन्ही आस्पेक्ट्स क्लिअर की कोणकोणत्या इम्पॉर्टंट गोष्टी. आता ह्या जस्ट समरी आहे, अजून भरपूर काही गोष्टी असतात प्रोटोकॉलमध्ये, पण ऍटलिस्ट तुम्हाला एक आयडिया यावी की प्रोटोकॉल म्हणजे काय आणि त्यात कशा रिलेटेड इन्फॉर्मेशन आपण सेव्ह केलेली असेल. म्हणजे आपण तुम्ही लॅबोरेटरीमध्ये आल्यावरती बघता, नियम पाहता, बरोबर. लॅबोरेटरीचे काही रूल्स आपल्या लॅबमध्ये आल्यावर तुम्ही पाहिलं असेल की लॅबमध्ये आल्यानंतर सर्किट, कोणतंही सर्किट किंवा कोणतंही तुमचं किट तुमच्या इन्स्ट्रक्टरला दाखवल्याशिवाय चालू करू नये किंवा कुठल्याही इलेक्ट्रिकल बोर्डशी हात लावू नये. म्हणजे हा एक आपण काहीतरी रूल बनवून ठेवलेले आहेत. तसंच हे प्रोटोकॉल्स हे काय रूल्स आहेत, जेणेकरून कम्युनिकेशन हे ऑल ओव्हर दी वर्ल्ड एकाच फॉर्मॅटमध्ये करता यावं. क्लिअर? हो ठीक आहे. सो नेक्स्ट पॉइंट और नेक्स्ट इम्पॉर्टंट assumption इज फ्रेमिंग. म्हणजे हा पार्ट प्रोटोकॉलशीच निगडीत आहे, फ्रेम. आता मी सांगितलं की कोणतंही बाईट जर ट्रान्समिट करत असेल, कोणताही डेटा मी ट्रान्समिट करत असेल, तर तो कशाच्या मध्ये आपण प्लेस करतोय? स्टार्ट बीट आणि स्टॉप बीट याच्यामध्ये आपली डेटा बाईट ठेवतोय आणि आपण त्याला पाठवतोय. ठीक आहे. सो व्हेन डेटा बाईट इज प्लेस्ड, when data byte is placed between start bit and stop bit, हे कंबाईन जे काही स्ट्रक्चर तयार होईल याला म्हणतात फ्रेम. ठीक आहे. each character is placed between start and stop bit. This is called framing. ओके. फ्रेमिंग तुम्ही कधी जर नेटवर्कशी रिलेटेड काही जर गोष्टी बघितल्या असेल तर त्या तुम्हाला फ्रेम एरर असं काहीतरी मेसेज कधीतरी आलेला बघितला असेल, जर तुम्ही नेटवर्कशी रिलेटेड इन्फॉर्मेशन कधी जर प्रॅक्टिस करत असाल तर. सो फ्रेम एरर म्हणजे काय असतं की तुमचा फ्रेम तयार व्हायला प्रॉब्लेम येत असतो. म्हणजे तुमचे डेटा बाईट त्याच्या पुढे स्टार्ट बीट जोडता येत नसते आणि स्टॉप बीट जोडायला काहीतरी प्रॉब्लेम आला तर ती फ्रेमिंग. मग आता सपोज कसे फ्रेम माझे तयार होऊ शकते, जर आपण जर फ्रेम पाहायची जर झालं, ओके, मी एक फ्रेम तयार करून घेऊया. आता मगाशी आपण जे एक्झाम्पल पाहिलं होतं, किंवा एक एक्झाम्पल बघूया आपण. सपोज मला एक कॅरेक्टर घेतलं ए, हे कॅरेक्टर ए मला ट्रान्समिट करायचंय एका सिरियल लाईन वरून, बघ. तर ए ची आस्की व्हॅल्यू जर तुम्ही पाहिली तर ए ची आस्की व्हॅल्यू काय असते? 41H, बरोबर. आता ह्याची जर फ्रेमिंग जर करायचं झालं तर फ्रेम कसं करणार आपण? पहिल्यांदा ही जी काही डेटा बाईट आहे ती मी ऍज इट इज राईट करतो, 0 1 0 0. म्हणजे हे काय झाले? 4 1 कसं राईट करतो आपण? 0 0 0 1. हे झाले 1, बरोबर. आता हे डेटा बिट्स लिहिल्यानंतर सिस्टीम काय करेल? त्याच्या आधी एक बीट लावेल, याला म्हणतात स्टार्ट बीट. स्टार्ट बीट विल बी ऑलवेज 0. हे तुम्ही राईट करून ठेवू शकता. स्टार बीट विल ऑलवेज 0.
स्टार्ट बीट इज ऑलवेज 0 अँड झे- हा हॅलो कोणतरी विचारत होतं काय नाही सर. ओके अँड स्टॉप बीट will always high and stop bit can be single one or multiple means अजून एखादं वन एक किंवा दोन स्टॉप बीट हे असू शकतात डिपेंड्स की कोणता प्रोटोकॉल आहे त्यावरती म्हणजे एखाद्या प्रोटोकॉलमध्ये असं डिफाईन केलेलं असेल की एकच स्टार्ट बीट यूज करायचं आणि एकच स्टॉप बीट यूज करायचं म्हणजे त्या ट्रान्समीटरलाही ते माहित असेल ऍज वेल एज रिसिव्हरलाही माहित असेल ट्रान्समीटरला माहित असल्याबरोबर ट्रान्समीटर त्यात एकच स्टार्ट बीट ठेवणार आणि एकच स्टॉप बीट ठेवणार जर आपण त्या प्रोटोकॉलमध्ये असं असेल की दोन स्टॉप बीट्स यूज करायचे तर त्या ट्रान्समीटरला पण माहित असेल की स्टॉप बीट हे दोन असणार आहेत आणि रिसिव्हरला पण माहित असेल की स्टॉप बीट हे दोन असणार आहेत पण स्टार्ट बीट हे नेहमी एकच असेल ठीक आहे आणि ते नेहमी 0 असेल स्टॉप बीट ही एक किंवा दोन किंवा तीन सुद्धा असू शकतात आणि ते नेहमी काय असणार आहेत 1 असणार आहेत हे कशामुळे आपण सांगू शकतो कारण हा एक प्रोटोकॉल आहे हे ठरलेलं आहे की हे असंच असणार असं ठरलेलं आहे बरोबर त्यामुळं याचा फायदा काय की हे आपण नेहमी हे डिटेक्ट करू शकतो सो हा जो काय आपला डेटा बाईट आहे ही पूर्ण डेटा बीट डेटा बाईट स्टार्ट आणि स्टॉप बीट मध्ये काय केलेली इनकॅप्सुलेट और सँडविच केलेली तुम्हाला सँडविच माहिती आहे दोन ब्रेड्स आणि त्याच्यामध्ये तुमचं काय असेल ते काय असेल ती भाजी बरोबर सेम स्टार्ट बीट आणि स्टॉप बीटच्या मध्ये आपली बाईट सँडविच केलेली आहे आणि त्यालाच काय म्हणतोय आपण फ्रेम ओके अगेन फक्त एवढंच सिरियल कम्युनिकेशन मध्ये किंवा एवढ्यावरच डेटा ट्रान्समिशन होत नाही तर त्यासाठी काय केलं जातं अजून त्यापुढे एक बीट दिलं जातं आणि ते असतं मार्क आणि शेवटी असेल ते स्पेस ओके सो मार्क विल बी और मार्क इज ऑलवेज हाय अँड स्पेस इज ऑलवेज लो ओके सो मग तुम्हाला लक्षात येत असेल की कोणतीही बाईट ट्रान्समिट होत असताना कोणतीही एखादी बाईट ट्रान्समिट जर होत असेल तर सर्वात पहिल्यांदा त्या बाईटची सुरुवात होईल स्टार्ट बीटनं आणि लिस्ट सिग्निफिकंट बीट सर्वात आधी त्या सिरियल लाईन वरती जाईल त्यानंतर पुढचं बीट नेक्स्ट बीट असं करत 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 मोस्ट सिग्निफिकंट बीट लास्टला सगळ्यात शेवटी जाईल स्टॉप बीट बरोबर आणि स्टॉप बीट झाल्यानंतर तुमची जी काही सिरियल लाईन आहे त्याचा स्टेटस काय असेल स्पेस असेल स्पेस मीन्स 0 कंटिन्युअसली आणि ज्यावेळी मला पुढची बाईट पाठवायची त्यावेळी परत मार्कचा सिग्नल येईल मार्कचा सिग्नल आणि नंतर स्टार्ट बीट स्टॉप बीट हा हे जर मी डिजिटल फॉर्मॅटमध्ये लाईनच्या स्टेटसवरती जर काढायचं झालं ड्रॉ करायचं झालं तर कसं ड्रॉ करू शकतो टायमिंग डायग्रामच्या फॉर्मॅटमध्ये तर मी काय सांगितलं मार्क हे नेहमी काय असेल ऑलवेज हाय बरोबर त्यानंतर माझं स्टार्ट बीट जे काय असणार आहे लो त्यानंतर माझा आहे तो डेटा डेटा काय 1 0 0 0 बरोबर मी इथे इंडिकेशनसाठी तुम्ही हे मार्क्स टाकतो फक्त परत पुढच्या बाईट मधला 0 परत एक पुढच्या बाईट मध्ये 0 येतो आणि त्यानंतर आहे 1 परत 0 आणि त्यानंतर माझे काय असणार आहेत स्टॉप बीट आता मी इथं कन्सिडर करतो फक्त एकच स्टॉप बीट आहे असं स्टॉप बीट आणि त्यानंतर स्पेस याला मी काय सिरियल ज्यावेळी आपण एखादी लाईन वरून डेटा कसा जाईल हे जर आपण बघत असू तर हे डेटा कसा जाईल असा जाईल हे असेल स्पेस हे असेल स्टॉप बीट
बरोबर. हे आहे 0 1 0 सॉरी 0 0 0 0 0 1 हे आहे स्टार्ट बिट. हे आहे मार्क. ओके. आणि हे कशावरून जात असेल? आपलं जे कम्युनिकेशन चॅनल असेल, मे बी कॉपर वायर असेल, ऑप्टिकल फायबर असेल, और वायरलेस कम्युनिकेशन असेल, त्या मीडियम मधून अशा प्रकारची एक कंटिन्युअस पल्सचा सिग्नल जात असेल, तो हा असा दिसेल. लक्षात आलं सर्वांना? हो. क्लिअर? कोणतंही कॅरेक्टर कसं सिरियली ट्रान्सफर होईल. बरोबर. हो. काय यामध्ये प्रॉब्लेम? नाही सर. सर्वांना लक्षात आलं? मार्क कशाला म्हणायचं, स्टार्ट बीट कशाला म्हणायचं, स्टार्ट बीटचा रोल काय, स्टॉप बीटचा रोल काय, कोणतंही कॅरेक्टर कुठल्या फॉर्मॅटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. हॅलो, कोणतंही जर कॅरेक्टर मला अल्फा न्यूमरिकल कॅरेक्टर कोणतंही जर ट्रान्सफर करायचं तर कुठल्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह केलं जाईल, ट्रान्सफर केलं जाईल. हॅलो, अरे आवाज येतोय का नाही? प्रश्न विचारला की आवाज यायचा बंद होतोय. हो सर. हा, मग कोणतंही कॅरेक्टर जर सिरियली ट्रान्सफर करायचं असेल तर ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये ट्रान्सफर केलं जाईल? मगाशी सांगितलं ASCII फॉर्मॅटमध्ये. कुठल्या? हॅलो, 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 अरे आवाज येतोय का नाही? हो सर, येतोय. हा, कोणतंही कॅरेक्टर जर ट्रान्समिट करायचं असेल तर ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये ट्रान्सफर केलं जाईल? ASCII फॉर्मॅट. ठीक आहे. हो. स्टार्ट बीट समजलं सर्वांना? स्टार्ट बीट असल्याशिवाय किंवा स्टार्ट बीट जोडल्याशिवाय तुमची डेटा बाईट ट्रान्सफर होणार नाही. नाही. ठीक आहे. स्टॉप बीट आल्याशिवाय रिसिव्हर असं समजणार नाही की डेटा संपला. ठीक आहे. लक्षात आलं? आता हो. हे झालं कम्युनिकेशन. पण हे किती स्पीडनं होत आहे हे आयडेंटिफाय करायचं असेल तर आपल्याला स्पीड मेजर करता आलं पाहिजे. इनफॅक्ट आपण हे आता तुम्ही बघताय, सर्वजण चेक करताय तुमचं स्पीड आहे का व्यवस्थित, तरच तुमचं लेक्चर व्यवस्थित चालेल. म्हणजे स्पीड तुम्ही मेजर करताय. आणि हे जे स्पीड मेजरमेंट आहे, हे स्पीड कशामध्ये मेजर करतो आपण? नंबर ऑफ बीट्स ट्रान्सफर्ड पर सेकंद. बरोबर. बऱ्याच जणांच्या मोबाईलवरती आता दिसत पण असेल स्पीड. बरोबर. आणि शॉर्टकट मध्ये याला काय म्हणतात? BPS और BS असंही लिहिलेलं असतं. बरोबर. म्हणजे नंबर ऑफ बीट्स ट्रान्सफर्ड पर सेकंड इज स्पीड ऑफ कम्युनिकेशन और स्पीड ऑफ डेटा ट्रान्सफर. बरोबर. हो. मग सांगा बरं, तुमच्या मोबाईलवरती आता कोणाकोणाच्या किती स्पीड दिसते ते सांगा मला. आहे का नाही तुमच्या मोबाईलवरती स्पीड दिसते का नाही आता? नाही दिसत? नाही दिसत का? तुम्ही स्पीड इनेबलच केलं नसेल तर कसं दिसेल? असं वरती कुठेतरी दिसत असेल काहीतरी 8 पॉइंट किंवा 80.5 के बी दिसतंय सर. स्लॅश एस असं काहीतरी दिसत असेल की. हो दिसतंय. मग नाही कसं म्हणताय? मग मी आता इथं काय लिहिलंय? हेच लिहिलंय ना. इथे ह्याचा अर्थ काय? किंवा इथं हेच लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय? यात फक्त एक्स्ट्रा के आहे. केचा अर्थ काय? किलो.
आणि मी हे फक्त बीट्स लिहिले, इथं आहे किलो बीट्स. बरोबर. म्हणजेच हे जर तुम्ही याला जर व्यवस्थित केलं तर हे काय झालं, 80,000 बीट्स झाले. बरोबर ना. हो. सिम्पल वर्ड्स मध्ये जर राईट करायला गेला तुम्ही तर बीट्स पर सेकंद, ह्यात आणि ह्यात काय फरक आहे का आता मग सांगा. हे फक्त मी शॉर्ट स्मॉल लेटर लिहिले, त्याला फुल लिहितो. बरोबर ना. हा. म्हणजे एवढे नंबर ऑफ बीट्स पर सेकंद तुमच्याकडे आता रिसिव्ह होत आहेत. आहे. पण तुम्ही जर नीट पाहिलं तर त्या प्रत्येक बाईटला काय आहे, एक आहे स्टार्ट बीट आणि एक आहे स्टॉप बीट. म्हणजे इफेक्टिव्ह डेटा किती तुमचा एवढाच आहे. इफेक्टिव्ह डेटा आहे 8 बीटचा आणि 2 बीट जे आहेत ते पॅकिंग बीट आहेत. बरोबर ना. हा. म्हणजे तुम्ही Amazon वरून एखादं काहीतरी सॅम्पल मागवलं, प्रोडक्ट मागवलं, तर त्या प्रोडक्टला बॉक्समध्ये रॅप करून पाठवलं जातं. बरोबर. सेम हो. सेम तीच कन्सेप्ट, तशीच कन्सेप्ट इथं आहे. म्हणजे तुमचं ऍक्च्युअल डेटा काय आहे, 8 बीटचा आहे, पण तो रॅप केलाय 2 बीटमध्ये, स्टार्ट बीट आणि स्टॉप बीटमध्ये. म्हणजे तुमचे इफेक्टिव्ह स्पीड जे काही आहे, हे इफेक्टिव्ह स्पीड किती आहे यातलं, 80% स्पीड हे तुमचं डेटाचं स्पीड आहे, की ज्यात डेटा डाउनलोड होतोय किंवा तुमचा डेटा युजफुल आहे. बाकीचं हे काय पॅकेजिंग आहे 20%. बरोबर. सो हा. जर माझ्याकडे एकच स्टॉप बीट असेल तर 20% आहे. जर अजून एक स्टॉप बीट जर वाढलं, काही केसमध्ये मगाशी मी सांगितलं की एकापेक्षा जास्त स्टॉप बीट असू शकतात. जर स्टॉप बीट वाढलं तर तुमचं पॅकेजिंग अजून वाढेल आणि पॅकेजिंग अजून कन्झ्युम करेल. सो ओल्डर ज्या सिस्टीम्स होत्या त्या ओल्डर सिस्टीम मध्ये शक्यतो 2-3 स्टॉप बीट यूज केले जायचे, पण आत्ताच्या सिस्टीम्स मध्ये बऱ्यापैकी एकच स्टॉप बीट यूज केलं जातं. का? कारण तुमचा जो काही डेटा आहे त्यात जास्तीत जास्त स्पेस मग कोण घेतंय, पॅकेजिंग. मग हे 25% वरून ऍटलिस्ट 20% जरी मी रिड्यूस करू शकलो तरी मला काय मिळेल, जास्तीत जास्त माझा डेटा ट्रान्सफर करता येईल. पहिली केस. दुसरी, आपण हे जे काही स्पीड मोजतोय हे सगळ्यांचं मी एकत्र धरून स्पीड घेतोय. बरोबर. म्हणजे मी या डेटा बिटला यायला लागणार पण स्पीड मेजर केलं, माझ्या ऍक्च्युअल डेटाला लागणार पण स्पीड मेजर केलं, ऍज वेल एज स्टॉप बिटला लागणार पण स्पीड मेजर केलं. मग ज्यावेळी मी फक्त सरसकट जर स्पीड मोजत असेल तर हे माझं स्पीड असेल ते हे नॉर्मल बीट रेट असं म्हणतात. काय म्हणतात? बीट रेट. मी खाली लिहितो इथं. सो बीट रेट कशाला म्हणायचं? बीट रेट. Bit rate is also measured beats per second. म्हणजेच कसं, BPS असं मेजर केलं जाईल आणि यामध्ये डेटा प्लस पॅकेजिंग बीट्स हे दोन्ही पण मोजले जातील. ठीक आहे बा, लक्षात येत आहे का? आणि मला जर फक्त इफेक्टिव्ह डेटाचं जर स्पीड मेजर करायचं असेल, म्हणजे जो हा 80% जो डेटा येतोय त्याच डेटाचं जर मला स्पीड मेजर करायचं असेल तर त्याला म्हणतात बॉड रेट. इट इज ऑल्सो मेजर्ड इन बीट्स पर सेकंद. Speed indication or unit is beat per second, but it only measures beat, number of beats transferred or number of changes happened. Okay. So data transfer speed is measured in with unit beats per सेकंद. एका सेकंदामध्ये किती बीट्स ट्रान्सफर केली जातात या काउंटला त्याचा बीट रेट असं मेजर केलं जाईल.
आपल्या मोबाईलवरती हे काहीतरी स्पीड दिसतंय, याचा अर्थ आपल्या मोबाईलमध्ये तेवढे नंबर ऑफ बीट्स पर सेकंद रिसीव्ह होत आहेत. ठीक आहे. मग त्यापैकी ऍक्च्युअल किती बीट्स आहेत, खरे खरे बीट्स किती आहेत की जे इन्फॉर्मेशन घेऊन आलेले आहेत, तर जवळपास 80% जे काही बीट्स आहेत ते इन्फॉर्मेशन घेऊन येणारे आहेत आणि 20% बीट्स हे काय फक्त पॅकेजिंग आहे. का म्हणून, तर प्रत्येक बाईटला एक स्टार्ट बीट आणि एक स्टॉप बीट आहे, हे त्या बाईटचं पॅकेजिंग आहे. बरोबर. म्हणजे थोडक्यात तुम्ही असं अज्युम करा की तुम्ही काय मागवलंय, आपण कन्सिडर करूया. हा, एक आपले बिस्किट्स असतात, बिस्किटचे एक 10 पुडे मागवलेले आहेत ऑनलाईन. बरोबर. तर जरी तुम्ही बिस्किटचे 10 पुडे मागवलेले असतील तरी तुम्हाला बिस्किट्सला रॅप केलेलं एक पॅकेज मिळणारच आहे. म्हणजे ती थोडक्यात एक बाईट आणि 10 बिस्किट्स म्हणजे एक बाईट, आणि त्याला ते ज्या प्लास्टिकमध्ये टाकलेले आहेत तर तो झाला तुमचा एक पुडा. बरोबर. तसे तुम्हाला 10 पुडे आहेत आणि तुम्ही सगळे बिस्किट जरी खाल्ले तरी तुमच्याकडे ते कागद तेवढे शिल्लक राहणार आहेत. म्हणजे ते काय आहेत, पॅकेज किंवा पॅकेजिंग. तसंच हे बीट्सच्या आहे. लक्षात आलं तुम्हाला? मग आता काही कन्फ्युजन बॉड रेट मध्ये आणि बीट रेट मध्ये? बीट रेट ऑलवेज मेजर्स complete data bits speed while baud rate measures only number of changes. Okay, clear? हो. आता हे जर तुमचं क्लिअर झालेलं असेल तर मग आपण आजच्या लेक्चरला नाही पण उद्याच्या लेक्चरला आपण काय पाहणार आहोत, एक प्रोटोकॉल पाहणार आहोत. त्या प्रोटोकॉल मध्ये मग बीट रेट किती असेल किंवा बॉड रेट किती असेल हे उद्याच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करूया. आता आज जे काही आपण पाहिलं याच्यामध्ये कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? नाही सर. काय अडचण असेल आज कालच्या सेक्शन्स मध्ये, जर कुणाला काही अडचणी असतील तर तुम्ही डिस्कस करू शकता. आणि हे जे मी राईटअप केलेलं आहे हे राईटअप मी आपल्या गुगल क्लासरूम वरती शेअर करतो पीडीएफ मध्ये. ठीक आहे. ओके. कालचं पण आणि आजचं पण, म्हणजे तुम्हाला हे ऍटलिस्ट रेफरन्स साठी हे करता येईल. ठीक आहे. हो. बाकी काय प्रॉब्लेम कुणाला आता? नाही. ठीक नाही आहे. सर. हा, नाही तर सर. जर काय प्रॉब्लेम असेल तर सांगा, आपण डिस्कस करू. किंवा मग एक नोटीस मला सरांनी सांगितली आहे तुमच्यापर्यंत कन्व्हे करायला की मला वाटते ग्रुपवरती पण तुम्हाला एक नोटीस आलेली असेल की तुम्हाला काय करायचंय, प्रेझेंटेशन करायचं आहे, पोस्टर प्रेझेंटेशन. आणि त्या पोस्टर प्रेझेंटेशन मध्ये काही रिसेंट टॉपिक्स घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि हे रिसेंट टॉपिक्सचा स्टडी करून या सप्टेंबर एंडला तुम्हाला ते प्रेझेंटेशन करायचं आहे. आलं लक्षात? तर त्यासाठी तुम्ही काय करा, सर्वांनी गुगलचा यूज करा आणि जे काही तुम्हाला टॉपिक्स नवीन आपल्या सब्जेक्टशी रिलेटेड नवीन टॉपिक्स सापडतील किंवा शोध घेता येतील तसे टॉपिक शोधा. सरांना सांगा, आम्हाला सांगा, डिस्कस करा आमच्याशी आणि त्यातून टॉपिक फायनलाइज करून मग त्याच्याशी रिलेटेड एक पोस्टर तयार करायचं. पोस्टर कसं तयार करायचं? सिम्पल मायक्रोसॉफ्ट प्रेझेंटेशन मध्ये एक पेजची पीपीटी तयार करायची, एकच स्लाइड असणारी पीपीटी तयार करायची. त्या एकाच स्लाइड वरती सगळी इन्फॉर्मेशन ठेवायची. ठीक आहे. तर त्या संदर्भात सर व्हॉट्सअप ग्रुपवरती पोस्ट करतील, ते बघून घ्या. ठीक आहे. ओके. आज मग थांबूया आपण इथं आणि उद्याच्या लेक्चरला आपण प्रोटोकॉल शिकूया. ओके.
Hello, good afternoon. Good afternoon, Good sir. afternoon, sir. Uh, uh, I will take start the pictures. What will decide? What is your options? First, guys, I am ready to give the request. Yes. काय करायचं? हा? सर आवाज ब्रेक होतोय. आवाज ब्रेक होतोय का? हो. येते का? हॅलो. हो सर हो. येतोय. हो सर. Okay, friends. Good afternoon, everybody. Yesterday we have seen about the amplifier, that is a DC amplifier. Already we have derived the expression for the output voltage for the DC amplifier, that is output voltage V0 is equal to Rf upon R1 in the bracket V1 minus V2 as far as the DC amplifier is concerned. So just in this last lectures, so what is the need for this DC amplifier? So the DC amplifier is concerned, it should be implemented in the where we are going to measure a very small amount of the signals, and that signals are available in the form of microvolt or in the magnitude of the millivolt. It is a very small signals, and that signals is not measurable signal, and that's why we have to amplify that small signal, that is which is in the order of microvolt or the millivolt, in order to bring into the a measurable limit, and that is the target, or it is the aim and objective to design the DC amplifier, and that will be implemented in the most of the cases, that is as an instrumentation amplifier. So as far as the instrumentation amplifier is concerned, it is a high gain amplifier to amplify a very small signal in the order of microvolt or the millivolt in terms of the volt, in order to convert the data, in order to process the data that is in the form of digital. So this is the use of this instrumentation amplifier, and the instrumentation amplifier is a very high sensitive amplifier. Here there is a small signal is there. For example, we are measuring the temperature. We are measuring the temperature with the help of the say sensors, and that is known as a thermistor sensors, and we are measuring the strain by using the strain gauge. Suppose that there are two examples are there. We are measuring the strain. It is one sort of the physical quantity, and we are going to measure the strain with the help of the instrument that is called the strain gauge. Strain gauge is the one equipment we are able to measure the strain or the force of the physical quantity. Similarly, we are going to measure the temperature, and that temperature will be measured in terms of the resistance, and that resistance is nothing but it is a temperature dependent resistance, and that temperature dependent resistance you are using, that is the thermistor. So thermistor is the best example to measure the temperature in terms of the resistance, and that's why these whatever this temperature which are converted into the equivalent of the analog signal, or the strain which are measured by the strain gauge, and that strain and this temperature, they are very small quantities. They are in the order of very small signals. That might be AC signal, that might be DC signal, and they are the very small signals there. And in order to amplify that small signal from the strain gauge, that is strain, and the temperature from the thermistors, we have to amplify this one, and that's why we are using the type of amplifier, and that amplifier is known as a DC, that will be amplified by the amplifier that is known as a DC amplifier. And sometimes we are using a bridge, with along with the amplifier, and that is known as a bridge amplifier. So yesterday we have seen the DC amplifier. Today we are going to see the bridge amplifier, how that bridge will be implemented to produce a differential of signal. Differential of signal means difference between the two signals. Difference between the two signals is there.
that is V1 and V2 is there. So in these lectures, we are dealing with the bridge circuit, that is the working of the bridge circuit, and how that bridge circuit have produces a differential of signal, and how it will be amplified with the help of the DC amplifier. And finally, we are going to obtain or the derive the equation for the output voltage for the bridge amplifier, and how it can be implemented in the various amplifiers such as the instrumentation amplifier for measurement of the strain by using the strain gauge, in order to measure the temperature by using the thermistor by the change in temperature. So this is the outline of the today's lectures, that is the bridge amplifier. Okay, just we can go to the that one more, that is PPT. Just I will share the PowerPoint presentations here for the bridge amplifier circuits, and I will show the actual. Okay, is it visible, Priyanka, Amruta, Shubham? हो सर. One minute. पाहिले का तुम्ही ते कालचं बुक्स पाहिले का तुम्ही पाठवलेले? हो सर. हॅलो, काय समजतं का त्यातलं? हो. अडचण नाही ना त्यामध्ये काय? ओके, लेट अस जॉईन टू द ब्रिज एम्प्लिफायर सर्किट. आणि मला नसेल तर की कॉल करायचा, प्रियांका, त्याच्यानंतर अमृता, त्याच्यानंतर शुभम, ज्याचं नाव आहे ते अजून बरेच आहेत, आहे हे आहेत, म्हणजे काय मला सर्वांचे आता नाव पाठ नाही, हळूहळू पाठ करेल. काय अडचण असेल तर मला विचारायचं. सो लेट अस जॉईन टू द this next article, that is the bridge amplifier. So as far as this already I have taught about the what is the importance of the bridge amplifier. Okay, so bridge amplifier will be employed, or it will be implement the one type of the bridge which is formed by the four resistances of the four arm. Just I will show the diagram for this one. So we can look at this left side. In this left side there is a actual circuit diagram for the bridge amplifier circuit. And at this diagram, at the left side, you can observe that there is a bridge, and that bridge is formed by the four arms, that is R1, R2, R3, and R4. That is all these four arms having the same resistances. So, for example, this arm is R, second is R, third is R, and the fourth arm I have shown there R plus delta R. What I am saying that the bridge is formed by the four resistances, equal resistances R. But I have shown the fourth arm is R plus delta R. What is the meaning? What is the significance to show the R plus delta R? Since this fourth arm, it is nothing but it is a sensitive arm. It is a temperature dependence arm. Okay, it depends upon the pressure dependence arm. That means it will be the sensitive arm. That means as pressure increases, its resistance changes. As temperature increases, its resistance increases, and that's why I have wrote there R plus delta. म्हणून मी काय लिहिलंय आर प्लस डेल्टा आलेला आहे, परंतु बाकीच्या आर मध्ये काय लिहिलंय आर आर लिहिलेलं आहे. पण ऍक्च्युअली फॉर द ब्रिज बॅलन्स वी हॅव लर्न अबाउट द बॅलन्स्ड ब्रिज इन द 12th स्टँडर्ड. That bridge is formed by the four resistances having equal, and if opposite arm, that is product of opposite arms are equal, then there is no flow of current. Means the bridge is balanced. आता ब्रिज बॅलन्स कधी असं म्हणता येईल आपल्याला? The product of opposite arms are equal, then there is no flow of current from this P1 to P2 across the bridge. So this is nothing but it is called as a condition for balancing condition for the bridge, or sometimes it is known as another name is known as a referred as a null balance. That is as a null compensation, null balance. So this is the actual working of the bridge. So as far as the common arm of this one, this is the P2 input. Just I have taken here, and that P2 is directly applied to the inverting input of this operational amplifier via resistance R1. Similarly, there is another input that is taken from, that is V1. It is taken from a common or the junction point of the two resistances R and R plus delta R, and that common junction, it is connected to the non-inverting terminal, that is plus terminal via resistance R1. So this is the connection of this one. Okay, what is doing? This is the connection of this one. And
what I'm saying that this is nothing but phi 0. Okay. Sorry, what is this one? This is nothing but this is the say VR. That is the reference voltage. What I am saying that the another junction point is this is a junction point of R and R, that is known as a VR. That is for the reference voltage. We have to apply the reference voltage, and exactly opposite there is a common point between the R and this R. Sorry, R and R plus delta R, and that common point is shorted to the ground. Just you can try to understand there. The bridge is formed by the four resistors having a four junction point. The upper junction point, it is nothing but it is a V1. It will act as a one input to the operational amplifier as an inverting input. And similarly, exactly opposite, there is a junction point V2 taken brought from the two arms here, and that will act as a P1 input to the non-inverting terminal of the operational amplifier. Similarly, the common point of this one, it will be acts as a one point, and that we are applying here the external voltage, that is for the reference voltage, and the reference voltage is applied to the two common point. Similarly, exactly opposite to that of this PR, exactly opposite to this PR, there is another junction point. It is formed by R and R, that is shorted to the ground. म्हणजे असे चार कॉमन पॉइंट आहेत. म्हणजे वरचा कॉमन पॉइंट आहे तो say V2 आहे. It acts as one input of this operational amplifier. Another opposite is the V1. This is second input directly applied to the non-inverting terminal. And हा third common point आहे. त्या third common point ला we are applying the external voltage. बाहेरून आपण voltage देणार त्याला. That is called the VR voltage. And त्याच्या exactly opposite जो common point आहे दोन resistance, it is shorted to the ground. अशा पद्धतीने हा ब्रिज तयार झालेला आहे. आणि हा ब्रिज जो आहे तो बॅलन्स आपण करायचा असेल तर the values of all the magnitude of all the resistance of all the arms are equal. म्हणजे it should be equal. कशा असले पाहिजे ते इक्वल असले पाहिजे. त्याच्यामध्ये हे म्हणजे R आला, R असला पाहिजे ना, हाय R असला पाहिजे, R असला पाहिजे. Instead of R plus R delta, it should be R. हे सर्वांचा रेजिस्टन्स R असेल तर ब्रिज इज बॅलन्स. That means we are getting the P2 voltage is 0 volt, P1 is 0 volt. That is this across this voltage is nothing but P1 minus P2. What is P1 minus P2? We can try to understand here. What is V1 minus P2? V1 minus P2 is nothing but difference between the two voltages which are taken from, which are received from the common points of the bridge, that is the V1 and V2. हा difference आहे. And the bridge balance असेल. Bridge कधी balance असेल? The resistance of all R. सर्वाचा R असेल तर आता आपल्या इथे काय दाखवले तर मी R plus delta R आलाय. परंतु R plus delta R च्या ऐवजी only R जर असेल तर all arms have the equal resistances, and at the same time there is a bridge is balanced, so the current does not flow to the end of the branch, and therefore we are getting the P2 voltage 0 and P1 voltage 0. म्हणजे आपल्याला 0 0 voltage मिळेल. म्हणजे P1 minus P2 ची किंमत काय झाली 0 झाली. And at this condition we said that the bridge is balanced and the differential input signal is 0, that is P1 minus P2 is 0, PD is 0, that is P1 minus P2 means denoted by VD. VD म्हणजे differential input, difference of input, and when the difference of input is 0, ultimately the output P0 is 0. Okay, output voltage is 0. And we can again look at this one. What is this one? This is nothing but this is one type of the amplifier again. This is an amplifier again. RF feedback resistance RF is connected between the output voltage P0 and inverting. हा feedback resistance होतो. त्याच्यानंतर इथे जो आहे तो resistance आहे. R1 RF dash बघा हा जो आहे तो RF dash आहे. RF dash is directly connected to the ground through a non-inverting terminal. म्हणजे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल मधून RF हा रेजिस्टन्स काय केलेला ग्राउंड केलेला आहे. आणि आउटपुट व्होल्टेज P0 पासून रेजिस्टन्स RF हा इनपुट म्हणजे हा फीडबॅक रेजिस्टन्स झाला आणि हा तुमचा ग्राउंडिंगचा रेजिस्टन्स झाला. आणि R1 आणि हे जे R1 dash आहे, R1 आणि R1 dash, these are the input resistance. So this is again another picture, another diagram for the amplifier circuit. म्हणजे that circuit have two parts, two sections. The left hand section is nothing but it is a bridge amplifier circuit, and the right hand side is but it is an amplifier circuit. Totally it form a bridge amplifier circuit. Why it is bridge amplifier? At left side there is a bridge and at right side there is amplifier, so totally it is known as a bridge amplifier circuit. And we are going to find out what is our target, what is our aim, what is our objective, what we are going to achieve. So we are going to obtain the final expression for the output voltage of the differential amplifier. That is P0 is equal to, I have
written here, that is V0 is equal to Rf upon R1 into delta R upon 4R into, this is nothing but it is a, काय दिसतं हे PR, it is a PR. बघा माझा तिथे कर्सर दिसतो, तिथे काय आहे ते PR आहे. PR म्हणजे what is PR? Reference voltage. Correct. It is nothing but it is a reference voltage which is applied here bridge circuit ला, आणि ते reference voltage इथे आहे. डेल्टा आर काय आहे? चेंज इन रेजिस्टन्स इथं आहे का, आर प्लस डेल्टा आर इथं दिला तो डेल्टा आर आहे. आणि आर म्हणजे काय, दिस इज नथिंग बट रेजिस्टन्स ऑफ द ऑल द आर्म्स आर हियर. सगळ्या 4 आर्मचा रेजिस्टन्स आहे त्याच्यामध्ये. म्हणजे वी कॅन लुक ॲट दिस वन, ऑल दिस 4 आर्म्स हॅव द रेजिस्टन्स आर आर आर, अँड ओनली द 4th आर्म I have shown there resistance is R plus delta R. That means the 4th arm is sensitive arm. कशी आहे ती? It is sensitive arm and it is sensitive to temperature. It will be sensitive to the force. It will be sensitive to the pressure. याचा अर्थ काय होतो? सेन्सिटिव्ह आर्म म्हणजे काय? त्याच्या प्रेशर अप्लाय केलं की त्याचा रेजिस्टन्स बदलतो. त्याचं टेम्परेचर वाढलं की त्याचा रेजिस्टन्स बदलतो. त्याचं प्रेशर वाढविलं तर रेजिस्टन्स वाढतो. फोर्स केला तरी रेजिस्टन्स बदलतो. दिस इज दॅट्स वाय दॅट आर्म, ह्या आर्मला काय म्हणायचं? Sensitive arm, and this is nothing but it is a 4th arm is nothing but it is a sensor or it is known as a transducer. त्याला काय म्हणतात? त्याला ट्रान्सड्यूसर. आणि ट्रान्सड्यूसर किंवा सेन्सर म्हणजे काय? What is concept of transducer? What is concept of sensor? These are the two terms. These are the two technical terms. Sensor म्हणजे काय and transducer. Sensor म्हणजे काय? सेन्स करणारा. बरोबर आहे? What is the function of our eye? डोळ्याचं फंक्शन काय आपल्या? बरोबर आहे? It can say send the rays and then can reflect from the trees, that can reflect from the building, that can reflect from the object, and we are able to visualize that image. So this is nothing but eye is a one type of the sensor. It is a one type of here. It can identify, it can recognize these signals, it can recognize the materials or things. It is known as a sensor. And sensor is nothing but another name is transducer. दुसरं नाव काय त्याला? ट्रान्सड्यूसर म्हणतात. And in general, in electronics, the transducer or the sensor is nothing but it can convert any physical quantity. What I am saying that it can convert any physical quantity into the analog signal. The physical quantity म्हणजे काय? Temperature काय? It is a physical quantity. Pressure काय? It is a physical quantity. त्याच्यानंतर force काय? It is a physical quantity. Displacement, it is a physical quantity. Distance, it is a physical quantity. Means whatever the physical quantities which are there, that quantities have been converted, have been expressed in terms of the analog signals, and it can be done by with the help of the material or the device, and that device is known as a sensor or transducer. And माझा point काय? What is my point to say that the 4th arm is nothing but it is a sensitive arm, and the sensitive arm means temperatures or the pressure increases, its resistance changes. That's why it is known as a sensitive arm. And this sensitive arm is nothing but it is a device, and that device is known as a sensor device or the transducer device or temperature sensitive device. म्हणजे ह्याच्यामध्ये केलं आणि टेम्परेचरचं सर्टन आपण 27 डिग्री केलं म्हणजे हा रेजिस्टन्स आहे रूम टेम्परेचरचा, आणि रूम टेम्परेचर मेंटेन केलं तर सर्वांचा रेजिस्टन्स काय असेल? रूम टेम्परेचरला सारखा असेल. आणि रूम टेम्परेचरला रेजिस्टन्स सर्वच आर्मचा सारखा असेल तर ब्रिज काय होतं? बॅलन्स होतो. ब्रिज बॅलन्स झाला असता तर काय झाला? V1 आणि V2 जे इनपुट आहे याचा डिफरन्स ऑफ सिग्नल काय झाला? 0 झाला. 0 झाला असेल तर आउटपुट व्होल्टेज 0 जातो. दॅट इज नोन ॲज अ balancing conditions or null offset balancing condition for the bridge. So this is all about this exactly mechanism for the bridge and the 4th arm. We are implementing the 4th arm, and that is a sensitive arm. तर त्याच्या बाबतीत आहे. That's why our target is to obtain the expression for the output voltage of the bridge amplifier, that is the RF upon say R1 into 4R upon delta R upon 4R into PR, and here PR is nothing but it is a reference voltage. बघा इथे मी दाखवलेला आहे. It is a reference voltage. हे कुठं व्होल्टेज आहे? बाहेरून वापरलेला आहे. बाहेरून आपण सप्लाय घ्यायचा आहे. तुम्ही पाहिला असेल पांढरा सप्लाय वगैरे पाहिला असेल तर बाहेरून आपण त्याचं काय करायचं? पॉझिटिव्ह व्होल्टेज पॉझिटिव्ह टर्मिनल इथे जोडायची सेलची किंवा बॅटरीची, आणि निगेटिव्ह इथे जोडायची, आणि इथनं देतो त्या व्होल्टेजला काय म्हणतात? रेफरन्स व्होल्टेज. आणि हे रेफरन्स व्होल्टेज दिल्यानंतर करंट काय वाहतो? इकडून जाईल. करंट काय ह्याच्यातून वाहून जाईल. करंट कसा होतो बघा? When we apply the voltage at the here, the current flows from R.
At this point, the current will be distributed among the two parts. दोन पार्ट मध्ये काही करंट इकडे जाईल, काही करंट इकडे जाईल, and that current will flows from R, this branch, and to the ground. Similarly, that current flows from the R, second R, and the ground. And in this way, can you develop the voltage P1 and P2. अशा पद्धतीनं इथलं व्होल्टेज दिल्यानंतर हे P1 आणि P2 चं व्होल्टेज. आणि सपोज दॅट PR इज 0. मी काय म्हणतोय, रेफरन्स व्होल्टेज 0 झालं तुमचं, तर काय होईल, करंट वाढेल का? 0. हॅलो, करंट वाढेल का? इफ द रेफरन्स व्होल्टेज PR इज 0, म्हणजे तुम्ही व्होल्टेज वापरलं नाही तर याच्यातून करंट वाढेल का? नाही होणार. नाही. म्हणजे जर काय झालं, P1 आणि P2 चं व्होल्टेज 0 झालं, P1 आणि P2 चं व्होल्टेज 0 झालं, याच्यातलं आउटपुट व्होल्टेज काय झालं, त्याच्यामध्ये 0 झालेला आहे तुमचं. हे लक्षात घ्या. हा 0 झालेला आहे. परंतु PR इज द रेफरन्स व्होल्टेज, विचार आपला एक्सटर्नली बाहेरून वापरलेला आहे, आणि हे व्होल्टेज वापरल्यानंतर, बॅटरीचं व्होल्टेज वापरल्यानंतर त्याच्यातून करंट वाढेल. करंट हा दोन पाथ मध्ये डिस्ट्रीब्यूट होईल. या पाथ मध्ये काही जाईल आणि काही करंट या पाथ मध्ये जाईल. म्हणजे हा पाथ कसा असेल, व्हॉट इज अ पाथ विच विल ट्रॅव्हल बाय द करंट, दॅट करंट फ्लोज फ्रॉम द V0, त्या रेजिस्टन्स R, दुसरा रेजिस्टन्स R आणि ग्राउंडला जाईल. दुसरा पाथ काय असेल, PR पासून हे R प्लस डेल्टा R पासून ग्राउंडला जाईल. आणि अशा करंट ड्यू टू द करंट फ्लो they can develop the voltage across this point, that is P1 and P2. The P1 and ground voltage मिळेल आणि P2 and ground, and that is voltage is nothing but it is will be works as a input to the DC amplifier. हे voltage काय होते, input to DC amplifier, that is V1 minus P2, and this difference is amplified by this amplifier. This is only simple mechanism of the working of the bridge DC amplifier. लक्षात आलं तुमचं वर्किंग? हो. आले लक्षात ना? आता राइट साइड, we can look at this right side, correct ना? We can look at this right side. So this is nothing but the mathematical formulation is there. म्हणजे आता आपण काय पाहिलं, आतापर्यंत काय पाहिलं, we have learned about the what is amplifier, okay, what is meant by bridge amplifier, what is application of the bridge amplifier, why we are going to learn हे bridge amplifier का केला जातो. तर जिथे जिथे हाय सेन्सिटिव्ह मेजरमेंट असतात, की मी आता उदाहरण सांगितलं होतं, बरोबर आहे, टेम्परेचर मेजर्ड विथ द हेल्प ऑफ द थर्मिस्टर, तेव्हा स्ट्रेन बाजू द स्ट्रेन गेज तुम्ही पाहिले ना, स्ट्रेन कधी पाहिले नसते, स्ट्रेन अतिशय स्मॉल सिग्नल असतो, मायक्रो व्होल्ट मधला, मिली व्होल्ट मधला असतो, आणि हा आपला मोजता फारसाही करता येत नाही, प्रोसेस करता येत नाही, आणि प्रोसेस करण्यासाठी तो सिग्नल आपल्याला व्होल्ट मध्ये पाहिजे, म्हणून त्यासाठी काय करावं लागतं, आपल्याला अँप्लिफायरचा वापर करावा लागतो, आणि ते अँप्लिफायर म्हणजे तुमचा हा DC अँप्लिफायर इथं आलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे आपला ब्रिज अँप्लिफायरचा आपण इथं पाहू शकतो. ओके, त्याच्यानंतर जो राईट साईडला जो भाग आहे तो याच्यामध्ये आपण जे इक्वेशनला बघा काय इथं V0 इज इक्वल टू RF अपॉन R1. RF म्हणजे काय झालं, ओके, R1 मीन्स काय झालं, व्हॉट इज R1? R1 is the input resistor, म्हणजे RF upon R1. So it is nothing but it can deciding the gain of this output, gain of this amplifier. म्हणजे RF फीडबॅक रेजिस्टर तुम्ही 100K घेतला, R1 तुमचं जर 10K घेतला, तर याचा रेशो किती येईल, 10 येईल, बरोबर आहे. म्हणजे इट इज नथिंग बट इट इज वन ऑफ द कॉमन न्यूमेरिकल नंबर इज देअर, दॅट इज नथिंग बट इट कॅन डिसाइड द गेन ऑफ द DC amplifier. DC amplifierचा गेन हा दाखवतो RF upon R1. म्हणजे एखाद्याला वाटलं 100 करायचा आहे, मग काय करेल तो, तिथं 100K चा कनेक्ट करेल, 10K चा कनेक्ट करेल, किंवा इथं दुसरा 100K आणि इथं 1K जोडेल, म्हणजे किती येईल, 100 येईल, म्हणजे डिपेंडिंग अपॉन दिस. हा, तर अशा पद्धतीने आपल्याला हा गेन तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल. त्याच्यानंतर का थोडक्यामध्ये ही जी व्हॅल्यूज आहे इट इज कॉन्स्टंट. व्हॉट आय एम सेइंग दॅट इट इज कॉन्स्टंट. रेफरन्स व्होल्टेज इज कॉन्स्टंट. मी काय म्हणतोय, रेफरन्स व्होल्टेज इज ऑल्सो कॉन्स्टंट. आता व्हेरिएबल काय आहे याच्यामध्ये, 4R. काय बोलले, चेंज काय याच्यामधला, 4R, सॉरी याच्यामध्ये चेंज काय आहे, डेल्टा R आहे. व्हॉट आय एम सेइंग दॅट, डेल्टा R अपॉन 4R. 4R रेजिस्टन्स आहे हा R आणि हा कॉन्स्टंट आहे. तो जो तुम्ही जो 100 ओम 100 ओम 100 ओम जो 100 ओम, म्हणजे R सुद्धा कसा कॉन्स्टंट आहे. 4 म्हणजे 400, हा सुद्धा कॉन्स्टंट आहे. PR म्हणजे रेफरन्स व्होल्टेज आहे. हे रेफरन्स व्होल्टेज तुम्ही समजा 5 व्होल्ट दिलं, इट इज आल्सो कॉन्स्टंट. RF हा 100K, अरे R1 किती आहे, 10K, म्हणजे हे कॉन्स्टंट आहे. म्हणजे RF अपॉन R1 इज कॉन्स्टंट, 4R इज कॉन्स्टंट, AR is constant. Yes.
Okay, only the output voltage is proportional to delta R. What I'm saying that, for example, P0 means output voltage of this DC amplifier, total bridge amplifier, it is directly proportional to delta R. What is delta R? Delta R indicates that it represents that it is nothing but change in resistance. Change in the resistance of the हा रेजिस्टन्स मधला बदल आहे आणि जेवढा रेजिस्टन्स बदलेल त्याचा आउटपुट व्होल्टेज आहे म्हणजे आउटपुट व्होल्टेज ऑफ दिस ब्रिज एम्प्लिफायर डिपेंड्स ऑन चेंज इन रेजिस्टन्स जेवढा रेजिस्टन्स इथला बदलेल बघा हे काय बघा तेवढा आउटपुट व्होल्टेज बदलेल दिस आउटपुट व्होल्टेज डिपेंड्स ऑन द चेंज इन रेजिस्टन्स और इट डिपेंड्स ऑन द change in the active element of R, active arm of the bridge. So this is the physical significance of this expressions of the design expressions or expected equations, and we are going to derive that equations or obtain that equation with the help of this our say some analogy, some fundamental some fundamental laws or some fundamental theorems or some fundamental analysis in the mathematics. As we are able to obtain the final expression, that is V0 is equal to RF upon R1 into delta R upon 4R into PR. हे आपण मिळवू शकतो. कसे मिळवलेलं आहे तुमचं सर्किट डायग्राम समजली, बेसचं फंक्शनिंग समजलं, तुम्हाला एम्प्लिफायर समजलं, एंटायर हे समजलं, त्याच्यानंतर हे एक्सप्रेशन फायनली मी काय सांगितलं त्याचा फिजिकल सिग्निफिकन्स सांगितलं. आता फक्त जो आपला मुद्दा राहिला आहे तो जो आहे तो फक्त काय करायचा आपल्याला की याच्यामध्ये तो कसा आपण हे करणार आहोत याच्यामध्ये हाऊ कॅन डिराइव्ह आता पाहायचं याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला लेफ्ट साइडला काय दिसते बघा इथं बघा याच्यामध्ये बघा आता इथं काय येतं P1 - P2 आता P1 झाला. आता याच्यामध्ये जे इकडे बघा P1 दिलेला आहे. आता इथे काय म्हटलं P1 इज इक्वल टू आता काय करायला P1 व्होल्टेज करायला. आता P1 व्होल्टेज कुठं आलं तुमचं इथं आलं बघा काय आलं व्होल्टेज P1 व्होल्टेज P1 व्होल्टेज हे आलं P2 व्होल्टेज वर चाललं बघा टॉपला P2 आहे खाली V1 आहे. आता इथे काय करायचं P1 आलेला आहे बरोबर आहे की नाही. हो. आता याच्यानंतर आपण इथे पाहिजे तुम्ही लुक ॲट दिस वन. आता हे काय PR आहे रेफरन्स व्होल्टेज आहे. रेफरन्स व्होल्टेज पासून रेफरन्स व्होल्टेज अप्लाय केलं आहे म्हणजे आपल्या रेफरन्स व्होल्टेज प्लस करंट प्लस फॉर्म याच्यातनं R प्लस डेल्टा आणि ग्राउंड जातं का करंट जातो PR R त्याच्यानंतर R प्लस डेल्टा R आणि ग्राउंड आणि P1 पॉईंट कुठं आला आपण V1 पॉइंट म्हणजे काय तुमचा R प्लस डेल्टा V1 पॉइंट कुठे घेतला अमृता शुभम आहे का आज नाही शुभम नाही दिसत नाही ठीक आहे काय तर V1 कुठे घेतला बघा इथं हे माझा मी कसं V1 पॉइंट आहे तर V1 पॉइंट इज अ कॉमन ऑफ R and R प्लस डेल्टा आहे. याचा अर्थ काय झाला वी आर गोइंग टू मेजर V1 व्होल्टेज म्हणजे हा पॉइंट म्हणजे इट इज कॉमन पॉइंट ऑफ R आणि R प्लस डेल्टा आहे कॉमन म्हणजे या पॉइंटचं व्होल्टेज म्हणजे हे पॉइंटचं व्होल्टेज होते जंक्शनचं व्होल्टेज म्हणजे याचा अर्थ काय होतो की वी आर मेजरिंग द व्होल्टेज अक्रॉस R प्लस डेल्टा R रेजिस्टन्स ह्या रेजिस्टन्सच्या अक्रॉसचं व्होल्टेज V1 व्होल्टेज इज नथिंग बट व्होल्टेज अक्रॉस द फोर्थ म्हणजे आहे का बघा दिसतं बघा. आता हे कसं काढतायचं आपण तर व्होल्टेज डिव्हायडर रूल वापरायचा. कुठला वापरायचा व्होल्टेज डिव्हायडर रूल. व्होल्टेज डिव्हायडर रूल सांगतो अप्लाइड व्होल्टेज PR इज इक्वल टू दोन रेजिस्टन्स असतात R1 R2 आणि ग्राउंड. आता असं जर असेल तर व्होल्टेज अक्रॉस ह्या रेजिस्टन्स कसं काढतो आपण लोअरच्या तर हा रेजिस्टन्स भागिले R रेजिस्टन्स प्लस सेज मधला R प्लस डेल्टा R बरोबर आहे इनटू फील्ड. लक्षात आलं का हा म्हणजे हे व्होल्टेज V1 व्होल्टेज कसं काढणार आहे V1 व्होल्टेज इज नथिंग बट व्होल्टेज अक्रॉस R प्लस डेल्टा R या रेजिस्टन्सच्या अक्रॉसचं व्होल्टेज काढतो आणि हे काढताना व्होल्टेज डिव्हायडर रूल वापरायचा. आपल्याला व्होल्टेज PR आहे R एक आहे त्याच्या R प्लस डेल्टा R आहे ग्राउंड
म्हणजे आता ह्याच्या अक्रॉस व्होल्टेज त्याच्या अक्रॉस व्होल्टेज म्हणजे कुठला आहे V1 व्होल्टेज आहे आणि V1 व्होल्टेज म्हणजे काय हा रेजिस्टन्स म्हणजे R डेल्टा R भागिले हा रेजिस्टन्स R प्लस R प्लस डेल्टा R इंटू अप्लाइड व्होल्टेज बोला आवाज खरखरतोय. ते कुणाचा तरी mic चालू आहे बरं का? कुणाचा दुसऱ्याचा माईक चालू आहे ऑफ करायला सांगा ना. हा कुणाचा माईक आहे ते ऑफ करा ना थोडासा बरं का ज्याचा माईक आहे त्याचा ऑफ करा थोडासा ओके तर तुमच्या लक्षात आलं का अप्लाइड व्होल्टेज पी आर आहे हे आर आर प्लस डेल्टा आर आणि ग्राउंड आणि V1 व्होल्टेज काय ह्याच्या अक्रॉस आहे काढताना आपण काय करतो V1 इज इक्वल टू बरोबर आहे ज्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस व्होल्टेज काढायचा आहे तो रेजिस्टन्स म्हणजे हे हा रेजिस्टन्स झाला आर प्लस डेल्टा आर आर प्लस आर प्लस डेल्टा आर म्हणजे सिरीज मधला सगळा रेजिस्टन्स इंटू मल्टिप्लाइड बाय अप्लाइड व्होल्टेज पी आर म्हणून इथे मी दाखवला बघा P1 is equal to R plus delta R divided by बरोबर आहे 2R plus delta R 2R म्हणजे इथला R अधिक इथला R म्हणजे 2R into delta R into applied voltage PR अशा पद्धतीने हे व्होल्टेज हे P1 व्होल्टेज काढलेलं आहे एवढाच दोन मुद्दे लक्षात घ्या वी कॅन ट्राय टू अंडरस्टँड बरं का एवढे दोन गोष्टी तुम्हाला समजल्या की हे इक्वेशन आलं त्याच्यामध्ये इंगुलकर येतंय लक्षात प्रियांका हॅलो हो सर. हा तर याच्यामध्ये हो सर. या दोन तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी जर आल्या कुठल्या V1 आणि V2 म्हणजे V1 व्होल्टेज काढता आलं आणि V2 व्होल्टेज काढता आलं की तुम्हाला सर्व गोष्टी आल्या कारण काय करतो आपण पुन्हा V1 ह्याचा वजाबाकी करतो आपण V1 मायनस V2 करतोय म्हणजे ह्या किमती काढल्या की मॅथमॅटिक्स सोडलं V1 मायनस V2 चं की तुम्हाला हे इथे मिळतं V1 मायनस V2 मिळालं की आउटपुट व्होल्टेज मिळतं V0 बरोबर आहे V0 इज इक्वल टू तुम्हाला हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये म्हणजे विद्यार्थ्याला तुम्ही काय आलं पाहिजे यू कॅन ट्राय टू अंडरस्टँड की एव्हरी स्टुडंट हॅज टू एबल टू कॅल्क्युलेट लर्न हाऊ टू कॅल्क्युलेट द व्होल्टेज V1 आणि व्होल्टेज V2 हे दोन व्होल्टेज कसे काढायचे तर हे दोन्ही व्होल्टेज कसे काढायचे बाय द यूज ऑफ व्होल्टेज डिव्हायडर रूल कुठला व्होल्टेज डिव्हायडर रूलचा वापर करून काढायचा त्याच्यामध्ये आणि व्होल्टेज डिव्हायडर रूल काय सांगतो तुम्हाला त्याच्यामध्ये कसं सांगतो काय सांगतो मला सांगा थोडस काय सांगतो एक मिनिट काय सांगतो व्होल्टेज डिव्हायडर रूल हॅलो हॅलो हा येते सर. काय ऐकू हो. तर व्होल्टेज डिव्हायडर रूल काय सांगतो की दोन रेजिस्टन्स आहे का दोन रेजिस्टन्स सिरीज मध्ये जोडलेले असतील आणि व्होल्टेज अप्लाइड केले असेल अप्लाइड व्होल्टेज दिले असेल तर ज्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस व्होल्टेज मोजायचा आहे तो रेजिस्टन्स भागिले टोटल सिरीजचा रेजिस्टन्स इंटू अप्लाइड व्होल्टेज असा आहे म्हणजे हा आपण घेतलं व्ही आर अप्लाइड व्होल्टेज आहे आर एक रेजिस्टन्स आहे त्याच्या सिरीज मध्ये आर प्लस डेल्टा आर आहे आणि हा ग्राउंड केला आहे आपल्याला व्होल्टेज मध्ये अक्रॉसचं काढायचं तर ह्याच्या अक्रॉसचं काढायचं असेल तर आर प्लस डेल्टा आर डिवायडेड बाय आर प्लस डेल्टा आर म्हणजे तो आर होतोय आर प्लस डेल्टा आर इंटू व्ही आर ह्या पद्धतीने V1 व्होल्टेज काढायचं ऑन द सेम नल अपेक्षन्स वी हॅव टू कॅल्क्युलेट द व्होल्टेज अक्रॉस दिस पॉइंट दॅट इज V2 व्होल्टेज तिथं काढायचं आता V2 व्होल्टेज कसं काढणार आहे हा VR व्होल्टेज आहे बघा अप्लाइड व्होल्टेज VR आहे करंट इकडून गेला R पुन्हा त्याच्यानंतर ह्या आर मधनं गेला आणि तो काय झालेला ग्राउंड गेला आहे याचा अर्थ काय झाला आणि आपल्याला व्होल्टेज कुठलं मोजायचं आहे या आरच्या अक्रॉसचं मोजायचं आहे का हे V2 पॉईंट येत आहे V2 पॉईंट येत आहे म्हणजे V2 आणि ग्राउंड मध्ये मोजायचा आहे हा V2 पॉईंट आला आणि ग्राउंड मधलं आता V2 आणि ग्राउंड मध्ये आर रेजिस्टन्स आहे म्हणजे याचा अर्थ काय झाला हा रेजिस्टन्सची व्हॅल्यू आर डिवायडेड बाय
this R plus this R म्हणजे 2R into PR. So this is voltage P2. म्हणून P2 ची किंमत इथं मी दिलेली आहे बघा इथं. आता हे जरा सोडून घेतलेलं आहे त्याने बरं का, हे सोडून घेतलंय V0/2 वगैरे हे सोडून घ्या वाटल्यास 2R डेल्टा R हे करून काय केलेलं आहे हे सोडून घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. आता कसं सोडवलं ते बघा तुम्ही. हे बघा ही जी आहे ती V0 बरोबर आहे. सॉरी VR/2 आलं, हे VR/2 आलं याच्यामध्ये 2 कॉमन केला R प्लस डेल्टा R आपण 2R प्लस डेल्टा हे सोडवा तुम्हाला हे मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही V2 काढायचा तुम्हाला. V2 म्हणजे हे व्होल्टेज काढायचं आहे तुम्हाला आणि हे व्होल्टेज म्हणजे अक्रॉस R रेजिस्टन्स आहे. तर हे काढताना तुम्हाला V2 इज इक्वल टू R म्हणजे हा रेजिस्टन्स R डिवाइडेड बाय R प्लस R म्हणजे 2R इंटू अप्लाइड व्होल्टेज इंटू VR अप्लाइड व्होल्टेज PR. तर अशा पद्धतीने तुम्हाला केलं V2 इज इक्वल टू R अपॉन 2R इंटू PR इज इक्वल टू हे काय होतं तुमचं RR ला जातं म्हणजे काय येतं VR/2. V2 किती आलं V2 इज इक्वल टू VR/2 आणि हे these are the two equations that is the V1 already we have calculated the V1 voltage and the V2 voltage with the help of the voltage divider rule. आता अजून तुम्ही सर्वांना एक विनंती आहे की दिस इज माय हंबल रिक्वेस्ट टू ऑल द स्टुडंट्स, यू गो टू द BSc 1 or BSc 2 or you go to the say internet and just on the Google search engines and just we can type there, type करा की voltage divider rule and we can try to understand how can implement and how we can apply the voltage divider rule. तर voltage divider rule आला की हे सगळ्या गोष्टी तुम्हाला येणार आहेत त्याच्यामध्ये. तर we have obtained the voltage V1 and V2 with the help of the voltage divider rule from equation 1 and 2. And the final equation is there, that is net voltage which is applied to this DC amplifier. It is nothing but V1 minus V2. Net voltage operation amplifier काय दिलेलं आपण इनपुट सिग्नल काय तुमचा PD आहे. PD म्हणजे V1 minus V2. That difference of signal म्हणजे हा V2 आणि हा V1, that is V1 minus V2 signal, that is difference of signal is amplified this amplifier, so this is called the bridge amplifier. तर त्या पद्धतीने आपण त्या ब्रिज amplifier म्हणून काय केलं आहे V1 minus V2. We can take the difference of this one, V1 minus V2. What is V1 minus V2? V1 minus V2 is nothing but difference of two inputs. आता P1 म्हणजे इथनं घेतलेलं आपण हे V1 आहे इक्वेशन 1 मधलं. P2 काय आहे इक्वेशन नंबर 2 मधनं आहे. म्हणजे ह्या किमती याच्यामध्ये ठेवा, हे करा, कॅल्क्युलेट करा आणि हे कॅल्क्युलेट केल्यानंतर P1 minus P2 is equal to PR/2 in the bracket delta R/2R plus delta R. आता हे डिनॉमिनेटरला आहे 2R प्लस डेल्टा R काय आहे डिनॉमिनेटर छेदस्थानी आहे आणि छेदस्थानी बघा डेल्टा R म्हणजे काय रेजिस्टन्स आहे 2R म्हणजे मोठा रेजिस्टन्स झाला. R इज द नथिंग बट रेजिस्टन्स ऑफ दिस आर्म आणि त्याची दुप्पट केली तर तो 2R म्हणजे त्याची किंमत मोठी होणार आहे. आणि डेल्टा R म्हणजे काय झाला स्मॉल चेंज झाला, स्मॉल चेंज झाला. समजा फॉर एक्झाम्पल R हा तुमचा 1K आहे तर 2R किती होईल 2K होईल आणि चेंज इन रेजिस्टन्स किती असतो तो 1 ओहम होतो. किती होतो 1 ओहम होतो. म्हणजे डेल्टा ची किंमत किती चेंज इन रेजिस्टन्स झाला तर तो किती होईल 1 ओहम न चेंज झाला तर किती होईल 2 पॉईंट काय असेल ते बघा 2.1 काय ओहम म्हणजे इट इज व्हेरी स्मॉल. आणि हे दोन कम्पेअर करायचे म्हणजे 2R हा किती झाला 2K झाला, हे किती झाला 1 ओहम झाला. 2K आणि 1 ओहम ची कंपॅरिझन केली तर हा 2K कसा इट इज व्हेरी व्हेरी ग्रेटर दॅन 1 ओहम म्हणजे याचा अर्थ काय झाला R इज ग्रेटर दॅन डेल्टा R. या दोन्हीची तुलना केली कंपॅरिझन केलं तर ही व्हॅल्यू फार मोठी आहे याच्यापेक्षा आणि त्यामुळे आपण एक अझम्पशन केलं इतकी व्हॅल्यू मोठी आहे. म्हणजे जर फॉर एक्झाम्पल एक तुम्ही 1 लाख दिले आणि 1 रुपया दिला, समजा एखाद्याला काय केलं 1 लाख रुपये आहे तर 1 रुपया आहे आणि माझ्याकडे 1 रुपया आहे आणि तुमच्याकडे 1 लाख रुपये आहे आणि ह्याचं कंपॅरिझन केलं म्हणजे 2R म्हणजे 1 लाख रुपीज आहे आणि डेल्टा R म्हणजे 1 रुपीज आहे ते माझ्याकडे आहे आणि आपल्या दोघांच्या पैशाची तुलना केली आपण 1 लाख आणि 1 रुपीची तर दोन्हीची तुलना केल्यानंतर 1 रुपीज ते माझे जे 1 रुपया आहे काहीच किंमत नाही. म्हणजे मॅक्झिमम पैसे कुणाकडे तुमच्याकडे आहेत 1 लाख रुपये म्हणून 1 लाख इज ग्रेटर दॅन 1 रुपीज आणि म्हणून फायनली म्हणून याचा अर्थ 1 लाख रुपये राहतं. म्हणून असं या पद्धतीनं की आपण काय केलंय याच्यामध्ये डेल्टा R हा काढून टाकला. आपण काय काढायचं आपल्याला एक R is very large, 2R is very large compared to delta R, and that's why we can neglect the delta R. We can remove the delta R. We can reject the delta R from denominator. Numerator मधनं नाही काढायचा, वरनं नाही काढायचा, खालचा काढायचा या दोन्हीचं कंपॅरिझन करून. म्हणून फायनल इक्वेशन येतं P1 minus P2 is equal to delta R/4R into PR. आलं लक्षात तुमच्या PR/2 तर तसंच आलेलं आहे इथं PR/2 आलेला आहे पुन्हा डेल्टा R/2R आला डेल्टा R गेला
2R into 2 म्हणजे 4 झालं, म्हणजेच delta R upon 4R into PR. So this is the final expressions. This is third equations. And again we can make the assumptions. Assumptions त्याच्यामध्ये करू शकता, त्याच्यामध्ये अजून याच्यामध्ये RF is equal to RF dash. म्हणजे तुमच्या लक्षात हा कुठलाही बघा या सर्किट डायग्राम इकडे बघा. You can look at the upper side, that is RF resistance, आणि खाली काय आहे RF dash resistance आहे. dash. आणि we can suppose that we can select these two resistance are equal resistance. दोन्ही कसे आहेत सारखे आहेत, म्हणजे RF is equal to RF dash म्हणून दिलेलं आहे. RF is equal to RF dash, R1 is equal to R1 dash. We can select these resistances equal in values. इक्वल इन व्हॅल्यू हे जरी R1 म्हटलं आणि R1 डॅश म्हटलं तर दोन्ही रेजिस्टन्स कसे सारखे आहेत, इक्वल रेजिस्टन्स आहेत. तर त्या पद्धतीने तुम्ही ते सिलेक्ट करून घ्या तिथं आणि थोडक्यात ते इक्वल करा. आणि फायनली वी आर गेटिंग द इक्वेशन दॅट इज आउटपुट व्होल्टेज फॉर द ब्रिज डीसी एम्प्लीफायर P0 is equal to RF upon R1 in the bracket P1 minus P2. बघ कसं आलं, लक्षात आलं का तुमच्या? Sorry, V0 is equal to RF upon R1 into V1 minus V2. What is this one? This is nothing but this is the output voltage for the DC amplifier. आपने एक calculation डिराइव केले होते. ये जे इक्वेशन होतं ते V0 is equal to RF upon R1 in the bracket V1 minus V2. Yesterday we have derived expression for the DC amplifier. म्हणून आपण इथं याच्यामध्ये करायचं देन देअरफॉर P0 is equal to P1 minus P2 ची किंमत ठेवायची. P1 minus P2 ची किंमत इथे काढली आपण बघा. P1 minus P2 ची किंमत आहे delta R upon 4R into VR. We have to put the B value here in place of P1 minus P2. Finally we are getting the equation P0 is equal to RF upon R1 into delta R upon 4R into P0 VR into PR म्हणजे applied reference voltage. So this is the final expression for the bridge DC amplifier. And we can observe that initially already I have elaborated that the output voltage P0 is directly proportional to delta R. Since RF is a feedback resistance, R1 is input resistance, PR is applied voltage, then R is a resistance. All these quantity are constant. They are the numerical number. They are numerical figures, and that's why they are the constant. Only variable quantity is delta R, and so that the output voltage of the bridge amplifier P0 is directly proportional to delta R. Means the output voltage of this bridge amplifier is depends upon the change in resistance of this arm. या आर्म मधला रेजिस्टन्स किती बदलतो, कितीने इन्क्रीमेंट होतो, डेल्टा आर किती बदलतो, त्याच्यावर त्याचा आउटपुट व्होल्टेज अवलंबून आहे. ज्या प्रमाणात डेल्टा आर बदलतो त्या प्रमाणात आउटपुट व्होल्टेज. एकदम बदल झाला जास्त चेंज मिळेल, कमी झाला कमी मिळेल, झालाच नाही तर ब्रिज विल बॅलन्स, वी आर गेटिंग द आउटपुट व्होल्टेज 0. सो दिस इज द सिग्निफिकन्स of the output voltage of the bridge DC amplifier, and it is the most important bridge amplifier. It will be implemented in the measurement of the small signals. जिथे जिथे स्मॉल सिग्नल्स आहेत, स्मॉल सिग्नल्स म्हणजे ज्या सिग्नल्स अनमेजरेबल आहेत, मायक्रो व्होल्ट मध्ये आहेत, नॅनो व्होल्ट मध्ये आहेत, नॅनो अँपियर मध्ये आहेत, मायक्रो अँपियर मध्ये सिग्नल्स आहेत. आणि अशा जर सिग्नल्स आपल्याला मेजर करायचे असतील तर त्यावेळेस वी हॅव टू इम्प्लिमेंट, वी हॅव टू यूज द ब्रिज सर्किट. या ब्रिज सर्किटचा वापर इथं आपल्याला करावा लागेल याच्यामध्ये. आणि ब्रिज सर्किटचा वापर केल्यानंतर आपल्याला हा सिग्नल स्मॉलच मिळणार आहे, याच्या अकरा सिग्नल काय मिळणार आहे, छोटाच मिळणार आहे. परंतु या एम्प्लीफायरचा वापर करून, डीसी एम्प्लीफायरचा वापर करून आपण तो सिग्नल काय करणार आहे, आपण एम्प्लीफायर करणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट द ए ब्रिज एम्प्लीफायर अलॉंग विथ द ब्रिज अँड डीसी एम्प्लीफायर्स. काय आहे याच्यामध्ये? त्याच्यामध्ये काय आहे? हा, मी जरा बाहेर येतो ना थोडस, मग परत आपण याच्यामध्ये अटॅच करू. ओके, याच्यामध्ये काय अडचण आहे का मला सांगा याच्यामध्ये? हॅलो, नाही सर. व्हिडिओ ओपन करा की जरा, मला थोडस सगळ्यांचे व्हिडिओ मला पाहू द्या थोडस. शेवटी झालं इथे 5 शेवटचे 5 मिनिट्स आहेत, तर थोडस जनरल चर्चा करूया आपण 5 मिनिट्स मध्ये. तर अगेन वी कॅन रिकॅप अगेन दिस वन, दॅट इज टुडे वी हॅव सीन अबाउट द bridge amplifier circuit. And in the bridge amplifier circuit, what is concept of the bridge?
That is concept of the bridge, how it can be implemented, and what is used by the bridge amplifier circuit. त्याचा वापर आपण कसा केला जातो हे आपण त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं ऑपरेटिंग mechanism for the bridge amplifier circuit and how to make the mathematical analysis in order to get the output voltage, T0 is equal to हे आपलं जे output voltage होतं बरोबर आहे. डेल्टा आर अपॉन 4 आणि आर ए प्लस व्होल्टेज हे कसं मिळवलेलं आहे किंवा आर एफ अपॉन R1 इंटू डेल्टा आर बरोबर का डेल्टा आर इंटू अपॉन 4R. तर या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये केलं तर हे एवढ्या मुद्दे आपण त्याच्यामध्ये पाहिले होते. आवाज नाही येत नाही एक मिनिट हॅलो एक मिनिट आवाज येत नाही सर. ओके 1 मिनिट येत कनेक्टेड आहे रे नाही हॅलो हो येतोय सर. आता थोडासा कनेक्टेड आहे थोडासा हे होते एखाद्याचा कुणाचा तुमचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा माझाही असू शकतो किंवा जे तुम्ही समजा की 17 झाले तर 20 होती मुलं तर जी 20 मुलं 3 बाहेर बाजूला गेले ज्याचं थोडंसं नेट आहे किंवा याचा प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याकडून सुद्धा त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा माझ्याकडून येऊ शकतो. जर सर्वांना जर माझ्याकडून आला तर माझा प्रॉब्लेम आता आपल्याकडून नाही परंतु आहे बऱ्यापैकी सिग्नल याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये जर काय अडचण असेल याच्यामध्ये तर तुम्ही हे करा. त्याचबरोबर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये करावायच्या आहे. त्याच्यामध्ये सगळ्याचे व्हिडिओ ओपन होत नाही का जाधव पुन्हा मुलं तर बघू द्या नाव घेतात ते म्हणणार त्या मानेचं किंवा अमृताचं नाव का प्रियांकाचं नाव घेतं शुभमचं का पुन्हा इंगुलकर मला ती नावं जर लक्षात आली समोर आली तर मला प्रत्येकाचं नाव घेता येईल काहीतरी पौर्णिमा काय उमा सुरेश धुमा सर्वांचे ऍडमिशन तुमचे झालेले आहेत का सर्वांचे हो सर. झालेले आहेत. तर आता आपण थोडं टाइम टेबल आहे तर ते 14 सप्टेंबर टाइम टेबल तुम्हाला ऑनलाईन कसं आहे कॉलेज सुद्धा कॉलेज तुम्हाला टाइम टेबल देईल. तर तुम्ही आता लॉग इन होता 14 सप्टेंबर पासून ते नवीन टाइम टेबल येईल ते कॉलेजच्या टाइम टेबल प्रमाणे वाढतं. हे जे आपले दोन आहेत ते 11:50 किंवा 11:30 ना 11:30 ते 12:30 12:30 ते 1:15 हे क्षेत्र आहे. 1:15 त्याच्यामध्ये लॅब असेल प्रोजेक्ट असतील या गोष्टीमध्ये थोडस आहे. त्याच्या अगोदर 11:30 होते 11:30 एक लेक्चर त्यांनी ठेवलेलं आहे. तुमचं ऍडव्हान्स कोर्स आहे त्यामध्ये किंवा इंग्लिश एखादा लेक्चर असते किंवा असते अशा पद्धतीचं 4 टेबल तुम्हाला 14 तारखेला प्रत्येकामध्ये 5 मिनिटाचा ब्रेक आहे. 5 मिनिटाचा ब्रेक आहे. त्या ब्रेकमध्ये लिवायचं नाही तुम्ही चालू तुम्हीच ठेवायचं फक्त उठायचं आणि फक्त काय करायचं पाणी वगैरे प्यायचं आणि पुन्हा बसायचं थोडंसं तर अशा पद्धतीने करायचं. लिवायचं नाही तुम्ही घ्या 5 मिनिट मला सांगायचं सर आता 5 मिनिट आम्ही विश्रांती घेतोय मग 5 मिनिट विश्रांती उठायचं पाणी घेऊन यायचं वाटलं हे करायचं आणि मग 5 मिनिटांनी येऊन बसायचं आपण लगेच चालू करायचं. अशा पद्धतीने 14 ह्याच्या चालू होतील तुमची. त्याच्यानंतर जे 4थं लेक्चर आहे त्याच्यामध्ये ज्या लॅब असतील हे असतील त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी आपल्याकडं वर्कशॉप टाईप त्याच्यामध्ये होईल. त्याच्यानंतर इनोव्हेटिव्ह आयडियाज काल आम्ही दिले प्रियांका मानेचं दिले वाटतं प्रियांका माने आणि शुभमचं नाव दिलेलं आहे का त्याच्यामध्ये पेरेंट रिप्रेझेंटेटिव्ह 2 दिलेले आहेत. त्याच्याबरोबर तुमचं 1-2 प्रकारच्या आपण बॅचेस तयार केलेले आहेत तुमच्यामध्ये. असं मी म्हणणार नाही टॅलेंट आणि प्रोग्रेस असं म्हणणार नाहीये लक्षात आलं का. ऍडव्हान्स लर्नर म्हणणार आहे स्लो लर्नर असं म्हणणार आहे. थोडंसं ऍडव्हान्स लर्नर याचा अर्थ काय की ज्याचं मेरिट चांगलं आहे त्याला आपण थोडंसं ऍडव्हान्स लर्नर म्हणूया आणि ज्याचं मेरिट कमी नाही असं म्हणजे की थोडंसं पासच असते पण त्यातल्या त्या प्रायोरिटीने कमी असतील थोडंसं तर त्याला आपण स्लो लर्नर म्हणता येईल आपल्याला किंवा दुसऱ्या टाईपचा आपण लर्नर म्हणता येईल किंवा इम्प्रूव्ड बॅच म्हणता येईल आपल्याला. तर त्या पद्धतीने 2 बॅचेस आपण 5-5 विद्यार्थ्याचे केले आहेत नावं घेतलेली आहेत. तर ती नावं तुम्हाला व्हॉट्सअपला डिस्प्ले केली जातील. हु इज इनकॉर्पोरेटेड इन द ऍडव्हान्स लर्नर बॅच आणि दुसरं जी बॅच जी आहे ती आपली स्लो लर्नर बॅच त्याच्यामध्ये कोण आहे. तर याच्यामध्ये आम्ही थोडासा प्रोग्राम वेगळ्या पद्धतीनं लॉन्च करणार आहोत. तर त्या प्रोग्राममध्ये ऍडव्हान्स लर्नरसाठी काय द्यायचं आहे कुठल्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये काय शिकवायच्या आहेत त्यांना कुठल्या प्रकारचे एक्सरसाइज द्यायचे आहेत कुठल्या प्रकारचं बुक्स त्यांना द्यायचे आहेत कुठल्या प्रकारचं गायडन्स त्यांना द्यायचं आहे आणि स्लो लर्नरसाठी कुठल्या प्रकारच्या गोष्टी काय करायच्या आहेत आणि मधल्याला काय करायच्या आहेत काय किंवा सर्वांसाठी काय करायचं आहे
याचा आराखडा आम्ही तयार केला आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला एक पहिल्यांदा व्हॉट्सअपला तुमच्या ग्रुपला पोस्ट म्हटले की जो आपला आमचा सुद्धा जो ही आहे गुगल क्लासरूम माझा सुद्धा आहे, त्या गुगल क्लासरूमला काय गोष्टी तुम्हाला पाहता मिळतील, लेक्चर पाहायला मिळतील त्याच्यामध्ये, किंवा नोट्स पाहता मिळतील, पीपीटी पाहता येतील, ई बुक्स पाहता येतील, हा एक भाग त्याच्यामधला आहे. आणि ज्या गोष्टी ज्या नोटीस आहेत, डेटेड नोटीस आहेत, किंवा कॉलेजकडून काही नोटीस आलेल्या आहेत, त्या डिपार्टमेंटल काय नोटीस असतील, किंवा काही होम असेसमेंट असतील किंवा असतील, तर तुम्हाला व्हॉट्सअपलाही काय प्रोव्हाइड केली जातील. होम असेसमेंट गुगल क्लासरूमला आम्ही देऊ, परंतु या गोष्टी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला दिल्या आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपचा वापर करून तुम्ही फास्ट अगदी टचमध्ये राहिलं पाहिजे. मी काय म्हणतोय, अतिशय प्रॉम्प्ट झालं पाहिजे. हो की नोटीस मिळालं की त्या काम झालं पाहिजे. सांगायचं तात्पर्य आहे की आता नोटीस आल्या उद्या करू असं नको, आजचं काम आज करायचं, परफेक्टली करायचं, कॉन्टॅक्ट करायचे. तर या 2-3 नोटीस तुम्हाला डिस्प्ले केली जातील आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून. पेरेंट रिप्रेझेंटेटिव्ह 2 घेतलेले आहेत, मला वाटतं की यांचंही घेतलेलं आहे, शुभमचे पप्पा घेतलेले आहेत, अजून कोणाचे घेतले मला मानेचे घेतलेले काय मला माहित नाहीये, परंतु 2 पेरेंट्स घेतलेले आपण आहेत. त्याची मीटिंग ऑनलाईन असणार अशी, त्यांना थोडंसं सहभागी करून घ्यायचं आहे. काय पेरेंटच्या काय त्याच्या अडचणी असतील तेच सांगतील त्याच्यामधनं, आणि तुमची एखादी मीटिंग याच्यामध्ये आपण घेणार आहोत. त्या पद्धतीने त्यांचं काय तुमच्या अडचणी असतील तेही पाहणार आहोत. त्या पद्धतीचा रेपो रेट आपला याच्यामध्ये या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, बरोबर आहे की नाही, या 3 महिन्यामध्ये किंवा डिसेंबर पर्यंत चालणार आहे या टर्ममध्ये. आणि या पद्धतीने ऑनलाईन आपण थोडंसं एज्युकेशन याच्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर ऑनलाईनच आपण प्रॅक्टिकल करणार आहोत. ऑनलाईन त्याला आपण व्हर्च्युअल लॅब म्हणतो, त्याला किंवा फी लॅब म्हणतो आपण. व्हर्च्युअल प्रॅक्टिकल सुद्धा आपण डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. त्यानंतर काय प्रोजेक्ट शिकणार आहोत, काय आयडिया करणार आहोत. तर या सगळ्या गोष्टी आम्ही जसा सांगेल तशा करायच्या, फक्त तुम्ही त्याच्यामध्ये हजर राहायचं आहे, फक्त लिव्ह व्हायचं नाही. पण तुमचा अटेंडन्स इथे लागतो बरं का. आता काही विद्यार्थ्याला वाटेल की आपण कळत नाही किंवा कोण रिलीव्ह झालेला आहे, लिव्ह झालेला आहे, असं नाही. तर आमच्याकडं आता हे अमृता बोलत होती किंवा प्रियांका बोलत होती, ती कोणत्या वेळेस काय बोलली त्याचं रेकॉर्डिंग इथं आहे. आता जे रेकॉर्डिंग जे आहे याच्यामध्ये त्या प्रियांका माने काय बोलली, हो सर, नो सर, किती टाइमला बोलली, काय बोलली, त्याचं ग्राफिकल सगळं रिप्रेझेंटेशन इथे दिसतं किंवा इथे येतं किंवा त्याचं अनालिसिस करता येतं. म्हणजे कोण लिव्ह झाला कोण नाही हे सगळ्या गोष्टी इथं लक्षात येतात. त्या दृष्टीनं तुम्ही थोडंसं हे करा आणि टचमध्ये राहा. तर या गोष्टी थोड्याशा 1-2 सांगायच्या होत्या. आणि टुडे वी आर stop the lectures here, and tomorrow just join on the same time. Tomorrow we'll see the same time. Thank you. Good हॅलो day. सर. काय पाहिजे? हा बोला सर, बोला मॅडम. सर, हा बोला, हा बोला की. ते काल 2 प्रोजेक्ट साठी स्टुडंट पाहिजे होते, ते कोणाचं नाव सिलेक्ट केलं? कुणाचं नाव दिलं ते एका दिवस मला वाटतं की प्रियांकाच दिलं. निवेदक शुभम आणि सरांना विचारायचं होतं ना. शुभमचे दिल्यानंतर आणि दुसरं कोणा दिले प्रियांका, मला मी बघितलं नाही खरं. 2 वर्ष 3 दिलेत मुलं नाव. होते. अमृता तुझं दिले का? हो, 3 जण झाले होते, मी, प्रियांका आणि शुभम, ते 2च पाहिजे होते ना. हो हो 2 पाहिजे. सरांनी शुभम आणि कोणाचं घेतले बरं का. त्याच्यानंतर आपण पाहूया, आणि जरी ठीक आहे तुला नसलं तर आपण दुसरं अजून 1-2-3 अजून ऍक्टिव्हिटी 2-3 आहेत त्याच्यामध्ये तुझं नाव घेऊया. असं काय नाही, ते एक भाग झाला, अशा 3-4 पार्ट आहे त्याच्यामध्ये. लक्षात आहे. आता रिसर्च प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये तुझं नाव घेऊया. त्याच्यामध्ये मॉडेल प्रेझेंटेशन मध्ये नाव आहे, पीडीएफ 4 पेपर असे आपल्याला लागणारच आहे. त्याच्यामध्ये काही एवढं की नाहीये. जरी समजा मी म्हटलं होतं सरांना, परंतु ते म्हणजे 2 म्हटले, मला नाव माहिती नाही, परंतु आज ते वेबसाईटला टाकते आणि वेबसाईटला टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कुणाकुणाची नाव आहेत. आणि जरी तुमचं कुणा दोघीपैकी एकीचं नाव नसेल तर पुढच्या याला तुमचं गेला सांगू आपण. हो सर. हा. चालतंय. बाकी हॅलो, तुम्ही पण